त्या डॉगनी परत मे बी ही डिड नॉट कम बॅक अँड ही हॅड टोल्ड मी क्लिअरली 3 दिवस तुम्हाला देतोय मी, तुम्हाला ते एक्सेप्टेबल असेल तर मी येईल, नाहीतर मी नाही येणार. जेव्हा तो अडकला तेव्हा तुम्हाला म्हणला की मी आता अडकलोय, मला घ्यायला ये. ही सोसायटी की तिथे पाणी आहे बॅक साईडला आणि मी बेंचच्या इथे चिखलामध्ये बसलो, त्यांनी मला चिखल पण फील करवला. काही अॅनिमल्स पास अवे झाल्यानंतर, त्यांचे डेथ झाल्यानंतर ते तुला कनेक्ट होऊ शकतात का? अॅनिमल्स डोंट डिफरन्शिएट बिटवीन लाईफ अँड डेथ. सो हे बोलताना हे प्रिझ्युम करणं की द अॅनिमल इज नॉट अलाइव्ह हे खूप डिफिकल्ट असतं. बट कसं होतं, युअर एनर्जी अँड दॅट राहुल्स एनर्जी इज डिफरंट, युअर डॉग्स एनर्जी अँड हिज डॉग्स एनर्जी इज डिफरंट. सो द वे वी इंटेंड टू कनेक्ट विथ दॅट पर्टिक्युलर एनर्जी, आपण त्याच एनर्जी सोबत कनेक्ट करतो. आजचा एपिसोड जरा खास आहे, थोडासा वेगळा आहे. ॲनिमल टेलिपॅथिक कम्युनिकेशन आणि प्लांट टेलिपॅथिक कम्युनिकेशन याच्यावर आपण आज सलोनीसोबत बोलणार आहोत. सो बेसिकली या एपिसोडमध्ये प्राण्यांची भाषा काय असते, पक्ष्यांची भाषा काय असते, प्लांट्स म्हणजे झाडं रोपटी यांची भाषा काय असते, याबद्दल सलोनीने बरंच काही काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तिने टेक्निकली तर ते समजवलंच आहे, पण जास्तीत जास्त किस्से, तिचे जे काही स्वतःचे एक्सपिरियन्सेस आहेत ते तिने यामध्ये शेअर केलेले आहेत. आय होप तुम्हाला ते आवडेल. सो लेट्स बिगिन. हाय सलोनी. हॅलो. सो ऍक्च्युली मी ॲनिमल टेलिपॅथीबद्दल असं 2-3 दिवसांपूर्वीच ऐकलं, मला खरंच काही माहित नव्हतं. अँड देन मी गुगल केलं, इन्स्टाला गेलो, तुझं मला पेज मिळालं, अँड देन मी तुला टेक्स्ट केलं. सो आफ्टर दॅट यू टोल्ड मी की बेसिक गोष्टी अशा अशा असतात ॲनिमल टेलिपॅथीमध्ये. सो फॉर ऑडियन्स, जर ज्यांना माझ्यासारखे जे लोक आहेत ज्यांना अजूनही माहित नाहीये की ॲनिमल टेलिपॅथिक कम्युनिकेशन नेमकं काय किंवा प्लांट टेलिपॅथिक कम्युनिकेशन नेमकं काय, सो बेसिक मध्ये तू कसं त्याला एक्सप्लेन करशील? सो हा इश्यू आहे ऍक्च्युली. लाईक दिस कन्सेप्ट इज नॉट व्हेरी नोन टू पीपल. म्हणजे हे खूप असं USA मध्ये दिसेल, आपल्याला UK मध्ये दिसेल, बट इंडियामध्ये जास्त लोक अवेअर नाहीये त्याबद्दल अजूनही. सो काय होतं की जेव्हा कोणी हे नवीन कोणी ऐकतंय तर त्यांना थोडं अनबिलिव्हेबल फील होतं की हे आहे का नाही, असं थोडंसं बिलीव्ह नाही होत लवकर. आणि खूप सारी गोष्टी अशा आहेत आपल्या लाईफमध्ये करंटली बिकॉज ऑफ टेक्नॉलॉजी की लोक इव्हेंच्युअली डोंट बिलीव्ह ऑन दीज थिंग्स. म्हणजे त्यांना असं वाटतं की खरं आहे का फेक आहे आणि किंवा फ्रॉड आहे, तर हे आधी या गोष्टी आधी येतात असं काही म्हणल्यावर. कारण की स्पिरिच्युअल गोष्टींमध्ये अशा खूप ठिकाणी फसवणूक होऊ पण शकते. आणि जेव्हा लोक असं काही नवीन ऐकतात तेव्हा एकतर इंट्रूक पण होतात, प्लस थोडं डाऊटफुल पण असतात, लाईक इफ यू वॉन्ट टू ट्राय इट ऑर नॉट जनरल. सो बट हे कसं आहे ना, टेलिपॅथी हे आपल्या ह्युमन्स मध्ये नॅचरली बिल्डअप असतं. सो कसं असतं की आपलं सबकॉन्शियस माइंड, सो टेलिपॅथी हॅपन्स बाय सबकॉन्शियस माइंड. सो जर आपला सबकॉन्शियस माइंड नेहमी अवेअर नसतं, लाईक आपलं कॉन्शियसली आपण एवढे जास्त हे असतो, एंगेज असतो, लाईक एवढे सारे थॉट्स असतात डोक्यामध्ये, आपण कॉन्स्टंटली आपले डोक्यामध्ये कॉन्स्टंटली विचार चालू असतात. सो बिकॉज ऑफ दॅट वी आर नॉट अवेअर अबाउट अवर सबकॉन्शियस माइंड. बट कसं होतं की वेन इट कम्स टू टेलिपॅथी, आपण टेलिपॅथी कॉन्स्टंट करत असतो. ते कसं करतो, फॉर एक्झाम्पल मोस्टली टेलिपॅथी अकर होते आपल्या पेरेंट्स सोबत, यु नो स्पाउसेस मध्ये अकर होते, बेस्ट फ्रेंड्स मध्ये अकर होते. सो फॉर एक्झाम्पल तुला त्या दिवशीच काही खायचं असेल आणि युअर मॉम विल लाईक लिटरली कुक दॅट ओनली ऑन दॅट डे, बट यू हॅव नॉट टोल्ड हर. इट्स अ टेलिपॅथिक कनेक्शन. सिमिलरली तू कोणाचा तरी विचार करतोय, समोरूनच फोन येतोय, सो दॅट इज ऑल्सो टेलिपॅथिक कनेक्शन. सो हे ह्युमन्स बद्दल झालं. आता अॅनिमल्स बद्दल बोलायला गेलं तर कसं असतं की अॅनिमल्सची जी लँग्वेज असते ती आपल्यासारखी वर्बल नसते. It's completely telepathic. So what is telepathy? It is a mixture of feelings, emotions and our thoughts. Okay. So tele and pathy are two Greek words which are being divided. So tele म्हणजे distance आणि pathy म्हणजे आपले feelings, emotions, आपले thoughts वगैरे जे सगळं असतं त्याला आपण pathy म्हणतो. Okay. So when you gather these two words, it creates telepathic communication. म्हणजे काय की आपण एका डिस्टन्स वर आपण त्या अॅनिमल सोबत कम्युनिकेट करत आहोत. Okay. ठीक आहे. आता हे कसं होतं, तर हे कसं होतं की आता जर फॉर एक्झाम्पल तर पेट पॅरेंट्सला हे खूप वेळा एक्सपिरियन्स झाले असेल की तुमच्या पेटला भूक लागली, तुम्हाला आधीच कळतं की त्यांना भूक लागली आहे, किंवा यू ऑलरेडी गेट दॅट फिलिंग की त्याला काय हवंय. पण हे कसं होतं, इज दॅट पेट टेलिंग यू नो, आर यू ऍक्च्युअली टॉकिंग टू द पेट? नो. बट व्हॉट हॅपन्स इज दॅट यू गेट अ फिलिंग. सो ती फिलिंग पण इव्हेंच्युअली अॅनिमल पास करत असतं. आणि हे कसं होतं, इट हॅपन्स थ्रू आवर इंटरनल ऑर्गन्स अँड सेन्सेस विच वी हॅव. तो आपण आपली विजन असते, आपली लिसनिंग हे असते, टेंडन्सी असते. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत सेन्सेस, त्या थ्रू आपण अॅनिमल सोबत कनेक्ट करतो. बट आता आपल्याला खरंच काय ऐकू येतं का? नाही. आपल्याला खरंच काही दिसतं का? असं नसतं. सो खूप लोकांना असं वाटतं की काही खरंच बोलणार आहे का येऊन, किंवा यु नो खरंच तो डॉग काही रिस्पॉन्स देणार आहे, किंवा आपण खरंच त्याला काही विचारणार आहोत. तर तसं नसतं ते. इट्स नॉट वर्बल, बिकॉज अॅनिमल्सची लँग्वेज फिलिंग्स इमोशन्स असते, म्हणून त्यांच्यासोबत तसंच बोलायला लागतं. सो व्हॉट हॅपन्स इज, फॉर एक्झाम्पल आता मी बोलले तुला पावभाजी. सो
तुला आधी काय आठवलं सांग. सो पावभाजी म्हणल्यावर पहिलं तर आईने बनवलेली पावभाजीच मला आठवली. तुला इमॅजिन झाली का तुला डोक्यात? हा नाही ते आले म्हणजे लाईक आपल्या कढईत ते बनवलेली पावभाजी. आय कॅन रिमेंबर दॅट. राईट. एनिथिंग एल्स? डिड यू रिमेंबर द टेस्ट, स्मेल? येस, स्मेल मेनली. टेस्ट पेक्षा स्मेल. राईट. सो हे कसं होतं ना, दिस इज हाऊ अॅनिमल्स कम्युनिकेट. दिस इज हाऊ कम्युनिकेशन हॅपन्स. सो असं नाही की तुला काही खरंच पावभाजी समोर नाही आता आपल्या, लाईक यू नॉट इटिंग ऑल्सो, स्टील यू कॅन सेन्स द स्मेल अँड स्टील यू कॅन रिमेंबर द मेमरी. सो हे काय होतं, दिस इज युअर सबकॉन्शियस माइंड गिव्हिंग यू द डिटेल्स अँड इन्फॉर्मेशन विच इज ऑलरेडी स्टोर्ड इन युअर ब्रेन. सो हे असंच असतं. बट आता तुम्हाला म्हणशील की अरे बट हे तर पावभाजीचं आपल्याला माहिती म्हणून आपल्याला आठवलं. बट आता अॅनिमल्सच्या कसं होणार, म्हणजे अॅनिमल्स आपण फर्स्ट टाइमच बोलतो असतो, तर कसं होतं हे इन जनरल. सो कसं होतं की वेन एव्हर अन अॅनिमल इज टॉकिंग टू यू, यू विल इदर स्टार्ट फीलिंग दोज फिलिंग्स विच द अॅनिमल इज ट्राईंग टू पास. सो इदर मला ते व्हिज्युअलाइज होईल, इदर मला त्याची सेन्स येईल. गट फिलिंग त्यांचे स्ट्रॉंग असतात. सो माझं गट स्ट्रॉंग आहे, सो त्यामुळे मला गट फिलिंग जास्त येतात. आय एम अ व्हेरी इमोशनली सेन्सिटिव्ह पर्सन, सो मला इमोशन्स थ्रू पण फील होईल किंवा मला विजन्स दिसतील. आता असंही होतं, डिपेंड करतं की कुठल्या व्यक्तीची कुठली सेन्स जास्त स्ट्रॉंग आहे, ज्याच्यावर त्याची इन्फॉर्मेशन रिसीव्ह होते. असंही होतं की मला कधीतरी आता मी स्मेल, आय एम नॉट अ स्मेल पर्सन, बट स्टील मला कधीतरी वास येऊन जाईल. सो जेव्हा अॅनिमल एखादा गार्बेज एरियामध्ये असेल, जर एखादा अॅनिमल हरवलाय आणि त्याशी आपण बोलतोय आणि ही वॉन्ट्स टू शेअर मी दॅट स्मेल, सो डिपेंड करतं अॅनिमलवरती की ते आपल्याला कुठली इन्फॉर्मेशन पास करतात. सो आय गेट अ स्मेल. सो आय एम इव्हेंच्युअली गट फिलिंग पर्सन, विजन पर्सन, आणि मला ऐकू पण येतं, म्हणजे अॅनिमलची बोलतांची टोन कळते. सो मला हे कळतं की त्यांची व्हॉइस कशी आहे, आर दे व्हेरी चाइल्डिश, मॅच्युअर टोन आहे, ओल्ड टोन आहे, किंवा असं इन जनरल. सो ते आपल्याला सेन्स होत राहतं इंटरनली. दॅट्स हाऊ वी कम्युनिकेट. ओके. सो दॅट इज कॉल्ड टेलिपॅथिक. हे झालं अॅनिमलच्या बाबतीत. आता पण जर प्लांटच्या बाबतीत तू ज्यावेळेस कम्युनिकेट करते प्लांट सोबत, ते कसं होतं मग? ते सिमिलर वे मध्ये असतं, फक्त एवढाच डिफरन्स असतो की अॅनिमल्स विल टॉक अबाउट देअर बॉडी पार्ट्स आणि प्लांट्स विल टॉक अबाउट देअर रूट्स, लीव्स, ब्रांचेस. बाकी काही डिफरन्स नसतो. सो दे आल्सो गिव्ह यू व्हिज्युअल, स्मेल अँड ऑल थिंग्स. ओके. सो एव्हरीथिंग इज सिमिलर. इट्स जस्ट द वे दे आर शेअरिंग अबाउट देमसेल्स, की त्यांना काय फील होतंय किंवा त्यांच्या बॉडीमध्ये काय चालू आहे, ते डिरेक्ट करून आपल्याला ते एक्सप्लेन करणार. बाकी प्रोसेस सेम असते. इट्स नथिंग डिफरंट फॉर बोथ द स्पीशीज. ओके. आता बऱ्याच वेळा कसं होतं की बघतो ज्यांच्या घरी प्राणी आहेत, म्हणजे आजकाल अल्टरनेटिव्ह होम्स मध्ये एक ना एक पाळीव प्राणी असतोच, मांजर किंवा कुत्रा तर असतोच. बऱ्याच वेळा असं होतं की अचानक, शक्यतो मांजरींच्या बाबतीत हे बघितलंय मी, अचानक त्या घर सोडून जातात. बरोबर. त्या थांबत नाहीत घरात आणि आपल्याला कळत नाही की नेमकं काय झालं. म्हणजे तिला तिची व्यवस्था छान केलेली होती राहायची, खायचं प्यायचं तिला सगळं छान व्यवस्थित मिळत होतं, मग ते अचानक सोडून का गेली? याचे रिझन्स काय असतात? किंवा ज्यावेळेस तुला बोलवलं जातं तिथे की तुम्ही या, कम्युनिकेट करा आणि आम्हाला सांगा काय, मग त्यावेळेस तू कशा प्रकारे त्या मांजरीला कनेक्ट करशील आणि मग ती मांजर तुला कोणत्या भाषेत किंवा कसं तुला ते सांगते? राईट. सो आता कुठलाही प्राणी घराच्या बाहेर पडला की पीपल कन्सिडर दॅट तो हरवलाय किंवा ही इज गॉन मिसिंग, अँड देन दे कॉन्टॅक्ट द अॅनिमल कम्युनिकेटर टू फाइंड द अॅनिमल. बट आय वुड लाईक टू क्लिअर वन थिंग, बिकॉज हे खूप इम्पॉर्टंट आहे लोकांना क्लॅरिफिकेशन मिळणं, की आपण कम्युनिकेशन मध्ये अॅनिमलला शोधत नाही, आपण त्यांची सिच्युएशन बद्दल बोलतो. लाईक जर तो बाहेर गेला असेल तर आय विल आस्क हिम फर्स्ट व्हॉट इज द रिझन ऑफ गोइंग आउट. सेकंडली आय आस्क हिम इफ ही वॉन्ट्स टू रिटर्न ऑर नॉट. असू शकतं ना कधी कधी त्यांना नसेल इच्छा परत यायची, सो ते कधी होऊ शकतं. आता एकदा अॅनिमल घराच्या बाहेर पडला तर ते प्रॅक्टिकली बिकम वल्नरेबल टू एव्हरीथिंग. दे कॅन मीट विथ अन ऍक्सिडेंट, दे कॅन, कुणी त्यांना उचलून पण घेऊ शकतं. सो डिपेंड करते की त्या अॅनिमल तो फिजिकल वे सोबत काय चालू आहे त्या पॉईंटमध्ये. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण जेव्हा कनेक्ट करतो ना अशा अॅनिमल सोबत, वी चेक अबाउट दर हेल्थ फर्स्ट, की ते जिवंत आहेत की नाही, हेल्थ वाईज कसे आहेत, परत यायचंय की नाही, परत यायचं जरी असेल तरी स्वतः यायचंय टाइम घेऊन का आपली हेल्प हवी आहे. सो दिस इज व्हॉट आय आस्क इन द सेशन. आता जेव्हा असे काही केसेस तो इव्हेंच्युअली मी मिसिंग केसेस घरी जाऊन नाही करत, कॉलवरच करता येतात, असं काही हे नाहीये. सो पहिला प्रश्न तर मी हा विचारते. आता मांजरींचं कसं आहे ना, स्पेसिफिकली डिलिंग विथ युअर क्वेश्चन. सो मांजरींना ते आहे जीन्स मध्ये की त्यांना बाहेर जायचंच असतं. ओके. सो डॉग्स पेक्षा जास्त कॅट्स आर लाईक दे वॉन्ट टू गो आउट. डॉग्स खूप रेअरली आपण बघू की त्यांना बाहेर जायचंय किंवा त्यांना फिरायची आवड आहे, सो ते पळून जातात घरातून आणि ते परत येतात सुद्धा. पण मांजरींचं कसं असतं, दे आर व्हेरी सेल्फ सफिशियंट, दे वॉन्ट टू बी इंडिपेंडेंट. आणि मोस्टली मांजरींचा असा बिहेवियरल ऍटिट्यूड असतो की त्यांची पर्सनॅलिटी इज व्हेरी रॉयल आणि दे वॉन्ट टू डू एव्हरीथिंग त्यांच्या मर्जीने त्यांना सगळं पाहिजे असतं. राईट. सो अशा केसमध्ये बट असं नाहीये की फक्त मजेसाठी ते नेहमी बाहेर जातात. दॅट कुड बी व्हेरियस रिझन्स. जेवढे केसेस मी घेतले आतापर्यंत त्याच्यामध्ये असंही झालंय की घरामध्ये भांडणं झाली तर ते प्राणी लांब जातात, त्यांना ते आवडत नाही.
Okay. जर कोणी स्ट्रेस्ड आउट असेल किंवा कोणी खूप खूप जास्त फ्रस्ट्रेटेड असेल, फिलिंग्स नसतील चांगल्या नोटवरती, निगेटिव्ह एनर्जी असेल घरामध्ये खूप जास्त, सो दे ट्राय टू डिस्टन्स देमसेल्फ फॉर सम टाइम. Okay. अँड दॅट इज अ काइंड ऑफ डिस्ट्रॅक्शन फॉर दॅट ह्युमन बिंग. ते त्यांचे प्रॉब्लेम्स विसरून त्यांना शोधायला लागतात. गॉट इट. सो ह्याच्यामध्ये त्यांचाही फायदा असतो आणि अॅनिमल्स आपलं काम पण करतात की त्यांना अटेन्शन पण मिळतं आणि जी सिच्युएशन क्रिएट अटेन्शन झाली म्हणण्यापेक्षा की ते त्या ह्युमनला डिस्ट्रॅक्ट करतात आणि ते स्वतःकडे लक्ष डायव्हर्ट करून घेतात. सेकंडली देर कुड बी अदर रिझन्स लाईक कधी कधी माझ्याकडे अशी केसेस जिथे अॅनिमलला नीट ट्रीटमेंट नाही मिळत घरातून. आणि कसं होतं की आपल्या ह्युमन्समध्ये टेंडन्सी नाही की आपण आपले मिस्टेक्स एक्सेप्ट करू. सो जेव्हा मी अॅनिमल्सवर बोलते तेव्हा कळतं की अरे असा प्रॉब्लेम आहे. सो एक केस होती माझ्याकडे. देर वॉज अ डॉग. म्हणजे मी सांगते की कुठल्या केसमध्ये अॅनिमल्स परत नाही आहेत किंवा असं झालंय. सो काय झालं होतं की मी तशी कम्युनिकेट केलं होतं आणि तो मला म्हणला होता की, आणि ती मला म्हणली की तू रोज ये जा करतो. सो ही इज व्हेरी फ्रेंडली विथ द एन्व्हायरमेंट. लाईक त्याला सवय बाहेर. इट वॉज अ डॉग. आणि तो मला म्हणला की नाही मी राहिलो, तो 4 वर्षाचा डॉग आहे. त्यांच्या घरामध्ये ही टोल्ड मी की एक फिमेल फिगर दाखवली त्यांनी मला की ती मला अजून आतापर्यंत तिला माझ्यासाठी काही फिलिंग्स नाहीयेत, ती मला लाईक नाही करत आणि मला खूप पिडीस होती घरामध्ये. ओके. आणि ती फिमेल फिगर कोण होती? ती फिमेल फिगर त्या मुलीची मम्मी होती. अच्छा. हा. अँड देन ती मुलीने मला लगेच नाही सांगितलं, बिकॉज आपण नाही सांगू शकत ना की आपल्याकडे एक डॉग आपण पाळून ठेवलं, त्याला आपण नीट ट्रीट नाही करत आहोत. सो आफ्टर 3 days when the dog was not returning and he told की बाबा इफ दे रेडी टू एक्सेप्ट मी बॅक तर मी येईल परत, नाही तर मला काही यायचं नाहीये. तो मला क्लिअरली बोलला होता. असं मी त्या मुलीला सांगितलं होतं. मग त्या मुलीने मला खूप उशिरा सांगितलं 3 दिवसांनी, ऍक्च्युली सलोनी ती माझी मॉमच आहे, तिला तो आवडत नाही. म्हणजे मला माझ्या घरून त्याला आंघोळ घालायला यायला लागतं, हे लोक त्याला आंघोळ पण घालत नाही, नीट काळजी पण घेत नाही. सो त्यामुळे मग त्या डॉगनी परत मे बी ही डिड नॉट कम बॅक अँड ही हॅड टोल्ड मी क्लिअरली 3 दिवस तुम्हाला देतोय मी, तुम्हाला ते एक्सेप्टेबल असेल तर मी येईल, नाही तर मी नाही येणार. इट वॉज दॅट वे. अनदर केस असंही झालंय की माझ्या केसमध्ये अॅनिमल्स हॅव कम बॅक आफ्टर अ मंथ ऑल्सो. म्हणजे 1 महिना गायब आहेत आणि 1 महिन्यानी परत भेटलायत, 2-3 महिन्यांनी परत भेटलायत. सो मांजरींचं घ्यायला गेलं तर एक मांजर होती, अशीच मुंबईची केस होती आणि त्या माणसाने मला खूप कनेक्ट केलेलं, म्हणजे लगेच करेल लाईक 4-5 days नंतर आफ्टर ही वॉज मिसिंग. अँड सिन्स देन आय वॉज इन टच विथ दॅट कॅट अँड दॅट कॅट वॉज लाईक मी येतो. आय सेड ठीक आहे फाईन, दरवेळेस कम्युनिकेट. आणि जर अॅनिमल त्या ड्युरेशन मध्ये नाही आलं तर आय टेक अ फॉलोअप, लाईक यु नो की तुम्ही परत कधी, अजून किती वेळ लागणार आहे, काय झालं, बिकॉज चेक करायला लागतं ना की तिथे का तेवढा वेळ थांबायचं, कारण की आपण त्यांच्या फिलिंग्सला पण रिस्पेक्ट देतोय. बट देन व्हॉट इफ दे डोंट कम इन दॅट ड्युरेशन, तो वी विल टॉक अगेन. आणि मग त्या केसमध्ये तो सांगत गेला असं करत 1 महिना झाला आणि आउट ऑफ नो वेअर देन ही स्टार्टेड शोइंग मी अ गार्डन वन डे. आणि त्याला ना फिरला मस्ती केली मस्तपैकी. आणि जेव्हा तो अडकला तेव्हा तो मला म्हणला की मी आता अडकलोय, मला घ्यायला ये. तर मी म्हणलं ठीक आहे. आणि तो त्या माणसाने खूप पेशन्स ठेवला, की खूप कमी लोक असतात जे एवढा दिवस यु नो दे आर ट्रस्टिंग यू ब्लाइंडली की तुम्ही जे बोलताय ते तसंच असेल आणि यु नो विल फॉलो युअर इन्स्ट्रक्शन्स. सो देन आय टोल्ड हिम दॅट असं आहे. त्यांनी मला गार्डन दाखवलंय आणि तो मला म्हणतोय की तो ऑलरेडी त्या गार्डन मध्ये गेलाय आधी पण. सो आणि विचार केला लाईक बिकॉज अलेट्री मध्ये ही नेव्हर टूक हिम टू अ गार्डन. And he was thinking, and then I explained the structure of what he had shown me in the vision, की पार्किंग आहे, गार्डन आहे. त्याच्या समोर एक व्हाईट कलरचं पोस्टर होतं. त्यांनी मला एवढंही सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की मी तेव्हा पावसाळा चालू होता, सो ही साईड की तिथे पाणी आहे बॅक साईडला आणि मी बेंचच्या इथे चिखलामध्ये बसलो. त्यांनी मला चिखल पण फील करवला. सो ही टोल्ड मी एव्हरीथिंग. बट या माणसाला क्लू लागला, थोडा वेळ लागला. आफ्टर 2 days ही टोल्ड मी की सलोनी बहुतेक तो तिथे आहे जिथे मी त्याला आणलं होतं. And then when he was small, त्या तिथून त्या कॅटला त्यांनी आणलं होतं. सो ही वेंट देअर आणि प्रॉब्लेम असा होता की जेव्हा त्याला क्लिक झालं रात्री आणि हिज ऑफिस टायमिंग्स वर नॉट इन्क्लाइनिंग, सो वॉचमॅन रात्री आत जाऊन देत नव्हता. सो वन फाईन डे ही वेंट देअर अँड आय सॉ की ऑपोजिट साईडला पोस्टर दिसतंय का. सो त्यांनी काय सांगितलं, मला जिथे पोस्टर दिसेल त्याच्याच अपोजिट साईडला मी आतमध्ये बेंचमध्ये असेल. सो मध्ये जरी वॉल असेल तरी ही वॉज एबल टू सी द पोस्टर फ्रॉम दॅट हाईट, कंपाऊंडच्या हाईटवरून त्याला दिसत होतं. आणि जेव्हा तो गेला तिथे राष्ट्रवादीचं पोस्टर होतं व्हाईट कलरचं, असं तेव्हा काहीतरी चालू होतं. अँड दॅट गाय वॉज लाईक हा बरोबर आहे. नेक्स्ट डे तो आत गेला आणि तो बरोबर तिथेच चिखलामध्ये बसलेला त्याला सापडला. दिस वॉज आफ्टर 2.5 months काहीतरी झालं होत्या गोष्टीला. थोडा लुकडा झाला होता, चेंज झाला होता, मोठा झाला होता थोडा यु नो एज वाईज, बट ही रेकग्नाइज्ड हिम. सो असंही झालंय काही केसेसमध्ये. मग सेम डॉग पण होता, तशीच एक केस होती की तो फिरून एका जागेवर दुसऱ्या जागेवरून जाऊन त्यांनी फिरवलं, मग ते भेटायला गेले. आणि व्हेरी सिम्पल, कधी कधी असंही होतं की ते आपल्याला काही वेळ देतात अँड देन ते कम बॅक बाय देमसेल्व्स. सो डिपेंड करतं अॅनिमल वरती की ते काय सिच्युएशन मध्ये डील करतात. दॅट्स वाय वी डोंट गॅरंटी टू फाइंड द अॅनिमल, वी टॉक टू देम, वी बिकम अ मेसेंजर की असं आहे. आणि मग आता जेव्हा तू कनेक्ट करतेस त्यांना, तू मल्टिपल अॅनिमल्सला कनेक्ट करते, कारण प्रत्येक केस वेगळी असेल किंवा मे बी तू ते स्वतः फील करते, त्यामुळे तू
रॅन्डमली बऱ्याच वेळा कनेक्ट होत असशील, देन तुला पर्टिक्युलर कसं कळतं की समजा एक माझा डॉग मिसिंग आहे, राईट मी तुला सांगितलं, तू त्याला कनेक्ट केलं राईट आणि समजा तो आता नाही म्हणतोय, तो म्हणला की नाही अजून माझा मूड नाही, माझा मूड झाला की मी येईल घरी. ओके, बरोबर सो तू कनेक्टेड त्याच्या टच मध्ये राहतीयस आणि एक दिवस अचानक तुला एका डॉगने कनेक्ट केलंय आणि इजला की नाही आता मला घरी जायचंय, तर तो पर्टिक्युलर माझाच डॉग आहे हे तुला कशावरून बिकॉज कळतं मग? आपली एनर्जी जी असते ना इट इज युनिक फॉर एव्हरीबडी. ओके, सो इफ तुम्ही एनर्जीचा कन्सेप्ट, सायंटिफिक कन्सेप्ट जो आपल्या स्कूलमध्ये आपण शिकलो जातो आपण, की एनर्जी इज नीदर क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉइड, प्लस एनर्जी युनिक असते. बरोबर. सो आपल्या प्रत्येकाची एनर्जी किंवा वाईब आपण म्हणतो ना, वाईब वर्ड विल बी मोर लाईक फॅमिलियर टू एव्हरीबडी. सगळ्यांची वाईब वेगळी असते राईट. आणि एनर्जी पण युनिक असते. इट्स लाईक एन आयडी कार्ड फॉर एव्हरीबडी. Okay. सो फॉर एक्झाम्पल जरी तुझा डॉग असेल आणि तुझ्या डॉगचं नाव असेल सॅम आणि अजून एक राहुल आणि त्याचं पण डॉगचं नाव असेल सॅम, अँड नाव इन दिस केस यू आस्क मी टू कनेक्ट विथ युअर डॉग, बट असं येऊ शकतं की तुला वाटेल की अरे त्या राहुलचा डॉग पण सॅम आहे, मी पण सॅम असं. बट कसं होतं, युअर एनर्जी अँड दॅट राहुल्स एनर्जी इज डिफरंट, युअर डॉग्स एनर्जी अँड हिज डॉग्स एनर्जी इज डिफरंट. सो द वे वी इंटेंड टू कनेक्ट विथ दॅट पर्टिक्युलर एनर्जी, आपण त्याच एनर्जी सोबत कनेक्ट करतो. सो असं समोरून पण जरी मला त्या अॅनिमलने कनेक्ट केलं तरी मला ते सेन्स होईल की हे कोण बोलतंय. एक तर नाव आपण घेतो जेव्हा आपण कम्युनिकेट करतो, प्लस ती एनर्जी सेन्स होती की हा मे बी या माणसाच्या डॉगने आपल्याला कनेक्ट केलंय. आणि पर्टिक्युलरली त्या डॉगचं फेस समोर येतं की जेव्हा केव्हा ते डॉग आपल्याला कनेक्ट करते स्वतःहून, तेव्हा ते अॅनिमल स्वतः कन्व्हर्सेशन इनिशिएट करतात, दे विल शो देअर फेस, डोक्यात क्लिक होऊन मग ते पुढे आपल्याशी बोलतात, असं असतं. अच्छा, आता जसं मगाशी तू एक्झाम्पल दिलं की डॉगच्या स्वभावाबद्दल पण किंवा मांजरीच्या स्वभावाबद्दल तू बोललीस. सो जसं मागे आम्ही एक पॅरेंटिंगचा पॉडकास्ट केला चाइल्ड पॅरेंटिंग वरती. सो देर आर डिफरंट वेज की ज्यामध्ये आपण एका चाइल्डला एका पर्टिक्युलर वेने पॅरेंटिंग देऊ शकतो. सो आपण काही बघतो की काही कुत्रे काही मांजरी म्हणजे खूप हट्टी असतात, जरा वेगळ्याच बिहेवियरच्या असतात. सो त्यांच्या बिहेवियरमध्ये त्यांच्याशी कम्युनिकेट करून काही चेंजेस आपण आणू शकतोय का? ओके, सो ह्याचा आन्सर आहे की आपण कुठल्या अॅनिमलला काही करायला फोर्स नाही करू शकत. बट आय टेल यू नाउ, इफ युअर डॉग इज अग्रेसिव्ह, देर इज अ रिझन वाय ही इज अग्रेसिव्ह, देर हॅज टू बी अ रिझन. सो दॅट इज वॉट वी फर्स्ट अंडरस्टँड. मोस्ट केसेस मध्ये जसा ओनर असतो ना तसाच अॅनिमल असतो, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आणि नॉट ओनली यू, एनीबडी इन द फॅमिली, बिकॉज फॅमिली मेंबर्स सगळे रिफ्लेक्ट करणार त्या डॉगला. सो नॉट ओनली यू. सो अशा केसेसमध्ये झालंय की फॉर एक्झाम्पल दी अॅनिमल इज व्हेरी अग्रेसिव्ह आणि माझ्याकडे केस आली, केसमध्ये सांगते म्हणजे थोडं क्लिअर होईल. देर वॉज अ गोल्डन रिट्रीवर ज्यांनी ओनरला म्हणजे एक फिमेल लेडीला पूर्ण हात तिचं चावून लिटरली तिला खूप रक्तभंबाळ केलं होतं. आणि रिट्रीवर, गोल्डन रिट्रीवर, विच इज अ व्हेरी फ्रेंडली ब्रीड. लाईक नो बडी विल बिलीव्ह दिस की त्यांनी चावलं असेल. ठीक आहे, आपण एखाद्या वेळेस लॅबकडून एक्सपेक्ट करू शकतो बिकॉज टेम्परमेंट इश्यूज असतात कधी कधी. आणि असं झालं की जेव्हा मी कम्युनिकेट केलं, दॅट डॉग क्लिअरली टोल्ड मी की माझ्या घरामध्ये ही शोड मी अ मेल फिगर, ही शोड मी अ फिमेल फिगर, that man is abusing the lady physically, that's why he is doing the same. So this concept is called as mirroring. जिथे animals ह्युमन्सचे ऍक्शन्स कॉपी करतात, जसं मुलं करतात ना आई वडिलांचे ऍक्शन्स कॉपी. आता एका मुलींनी साडी नेसताना बघितलं, ते पण लहानपणी आपण पण ओढणी गुंडाळून गीत करायचे तसं. सो दॅट इज व्हॉट वी लर्न फ्रॉम आवर पेरेंट्स. सो द सेम वे इट्स गोइंग टू रिफ्लेक्ट दी अॅनिमल ऑल्सो, बिकॉज अॅनिमल्स आर लाईक चिल्ड्रन. आणि त्यांनी काय केलं, ती गोष्ट त्यांनी का केली असेल, म्हणजे जेव्हा त्याला म्हणलं की अरे बट मग तू काकांना का नाही चावला, आंटीलाच का चावतोय ना, बिकॉज चूक कुणाची, त्याला तू हे कर ना. ही वॉज लाईक नाही, दिस इज व्हॉट आय एम ट्राईंग टू टेल हिम, की ते जसे हिट करतात तसे मी हिट केलं, तिला किती त्रास होतोय मला दाखवून द्यायचं त्यांना की ते तिला कसं हर्ट करतात. सेकंड थिंग, मी केल्यानंतर ना तो मला एवढं हॅपी वे मध्ये सांगतोय की मी असं केल्यामुळे त्यांनी तिची केअर केली, तिला हॉस्पिटलला घेऊन गेले. सो ही ट्राय टू गेट देम टुगेदर, लाईक ही ट्राय टू डेव्हलप अ कन्सर्न इन हिज हार्ट फॉर हिम, म्हणजे फॉर हर बेसिकली. आणि ही वॉज लाईक की असं केल्यामुळे ते दोघं जवळ पण आले आणि त्यांना कळालं सुद्धा. आता हे जर थांबलं नाही तर माझं ही बिहेवियर चेंज होणार नाही. अँड दॅट गर्ल लिटरली कॉल्ड मी फोनवरती. मला इतकी टेन्शन मध्ये होती की तो चावतोय, म्हणजे ती म्हणली तू नॉर्मल स्नॅप करायचं फक्त आधी, आता त्यांनी चावायला सुरुवात केली आहे. आणि ते खूप घाबरले होते की बिकॉज अशा वेळेस प्रश्न पडतो, आपल्याला भीती बसते त्या अॅनिमलची, घरामध्ये आपण आहोत आणि असं चावतोय वगैरे म्हणल्यावरती. सो पीपल आर नॉट एबल टू डील विथ इट. सो आय टोल्ड हर क्लिअरली दॅट सी, आणि मला माहिती होतं की इट वॉज अ मॉम अँड डॅड, बट आय जस्ट टोल्ड हर द स्टोरी आणि तिने स्वतःच एक्सेप्ट केलं, या इट्स माय मॉम अँड डॅड. सो देन आय टोल्ड हर इट हॅज टू स्टॉप, अदरवाइज द अॅनिमल इज नॉट गोइंग टू लिसन टू यू. तो तसाच राहणार आहे, त्याचं बिहेवियर चेंज होणार नाही. ती रडायला लागली फोनवरती बिकॉज ते खूप जास्त, तिला कळालं की त्या अॅनिमलला किती तो समजू शकतो सगळ्या गोष्टी घरामध्ये. सो देन तिने मम्मी पप्पाने समजवलं, एव्हरीथिंग स्टॉप. आय सेड व्हर्बल अब्यूज पण ते ठीक आहे, बट फिजिकल अब्यूज वेन थिंग्स गो आउट ऑफ द वे, अॅनिमल्स
विल नॉट लाईक इट आणि ते तुम्हाला सुधारायचं ट्राय करणार. अच्छा. जर पर्पजच जर तो असेल की तुम्हाला पॉझिटिव्ह वे मध्ये आणायचं, सो ही विल डू दॅट नो मॅटर व्हॉट इट टेक्स. ओके. सो देन शी टोल्ड मी ओके फाईन, आणि पप्पा मम्मीला समजवलं तिने, आणि त्याच्यानंतर तो पर्टिक्युलर कधीच नाही चावला. ग्रेट. आणि ते एक्झॅक्टली त्यांच्या इन्सिडेंट नंतर दुसऱ्या दिवशी लगेच झालं, एक 2-3 दिवसांनी. सो ते इमिजिएट मिररिंग होतं, पण हे आपण कॅच नाही करत, मग ते लगेच ते मिरर करतात अॅनिमल. सो असे सोल्युशन्स भेटल्यानंतर वी कॅन ऑफकोर्स चेंज देअर बिहेवियर, बिकॉज त्यांच्या बिहेवियरला काही ना काहीतरी रिझन असणार. बट इफ समटाइम्स इट्स नॉट द सोल्युशन, लाईक त्यांची पर्सनॅलिटी तशी असू शकते, जीन्स असतात. अॅनिमल सगळं असंच नाही की त्यांच्याकडूनच होतं, काही काही गोष्टी जीन्स म्हणून येतात. सो इफ अँसेस्टर्स अग्रेसिव्ह असतील, भुत्रे असतील, तर ते पण तसेच असणार. सो इट डिपेंड्स ऑन द जीन्स ॲज वेल. सो ते समजल्यानंतर आपण त्यांना सोल्युशन घेऊन आपण ते स्वतः ते हेल्प करू शकतो त्यांना इम्प्लिमेंट करण्यामध्ये. बिकॉज आय टेल यू, देअर इज अ थिंग, अॅनिमल्स कम टू अस विथ अ पर्पज. सो जे काही ते आपल्याकडे आल्यानंतर करतात, इट हॅज अ पर्पज बिहाइंड इट. ओके. बिकॉज जर तो अॅनिमल तुम्हाला लाईफमध्ये चांगल्या आणि वाईट मधल्या गोष्टी समजायला आला असेल, तर तुमचे पेशन्स टेस्ट करायला असेल, तुमचे पेशन्स टेस्ट करूनच तुम्हाला पेशंट बनवायला शिकवणार. इट्स गोइंग टू बी दॅट वे. So it depends on the intention of the animal, why they are with you. राईट. ते डॉग्स पर्पज मूवी मध्ये दाखवलंय तसं. करेक्ट. तसंच. सो आता तू हे जे बोललीस की समजा घरात खूप अब्युझिव्ह बिहेवियर आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन त्या अॅनिमल वर पण होतं, पण त्याच्याकडे एक वेळ, तो चावू शकतो, तो काहीतरी वेगळं करू शकतो. पण हीच गोष्ट जर प्लांटच्या बाबतीत असेल, समजा आता इथे प्लांट ठेवलाय आपण आणि घरात अब्युझिव्ह वातावरण आहे आणि काही असे मनी प्लांट किंवा जे काही असे सजवणारे छोटे मोठे रोपटे आपण ठेवलेले आहेत किंवा गुलाबाचे छोटं झाड वगैरे आहे, मग हाऊ दे रिफ्लेक्ट? दे विल शो वाया देअर बॉडी, लाईक ते सुकून जातील, दे स्टॉप ग्रोईंग, ते एकदम ड्राय होऊन, लाईक इव्हन दे कॅन डाय ऑल्सो. बिकॉज प्लांट्स एक आहे, प्लांट सीक मोर ऑफ युअर एनर्जी, पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह एनर्जी इन द हाऊस. सो आय टेल यू अ फॅक्ट, लाईक माझीच मावशी आहे, सो तिच्या घरी एक प्लांट होतं खूप आधी, जेव्हा मी एकदम स्टार्टिंगला कम्युनिकेट करायला लागले होते तेव्हाची गोष्ट आहे. आणि ते प्लांट त्यांनी बाहेर ठेवले, त्यांच्या पूर्ण बाल्कनीमध्ये त्यांनी प्लांट्स ठेवले होते. आणि ऑल्सो आय टेल यू की प्लांट्स ऑल्सो अंडरस्टँड युअर इमोशन्स व्हेरी वेल. सो व्हॉट आर यू फिलिंग, आणि त्याच्यावर ते रिफ्लेक्ट करून ते त्यांचं तसं तुम्हाला दाखवणार, म्हणजे त्यांना काय फील होतं. सो असं झालं की मी तेव्हा नवीन नवीन होते आणि मी घरच्यांना पण थोडी क्युरिओसिटी की नक्की काय करते बघू. सो ते आस्क्ड मी टू कम्युनिकेट विथ दॅट प्लांट. आणि तेव्हा कसं होतं की आय डोंट सजेस्ट पीपल टू लुक ॲट दी ॲनिमल अँड टॉक टू देम. सो मी जसं वर्कशॉप्स पण कंडक्ट करते, वर्कशॉप्स मध्ये सुद्धा मी आता लगेच मी ॲनिमलचा फोटो देऊन नाही म्हणणार की तुम्ही ह्याच्याशी बोला. बिकॉज कसं होतं, आपण त्या ब्रीडला बघितलं, आपण त्या ब्रीडवर त्यांना जज करतो. आता तुला मी दाखवलं की लॅब्राडॉर आहे, तर तुला काय वाटेल की तुझ्यामध्ये ब्लॉकेज क्रिएट होईल की लॅब्राडॉर म्हणजे काय, खूप खेळणार असेल, फ्रेंडली असेल, तर आळशी असेल, काहीतरी तुझ्या डोक्यामध्ये येईल. ओके, सो आय डोंट गिव्ह यू द फोटोग्राफ फर्स्ट, आय आस्क यू टू कनेक्ट वाया द नेम आणि द ओनर्स नेम. मग त्याच्या थ्रू पण प्रॅक्टिस करून पुढे जातो. सो तेव्हा पण मी कशी करायची की मी बघायची नाही कुठल्या अॅनिमलला किंवा प्लांटला, मी फक्त इंटेन्शन ठेवून कनेक्ट करायचे आणि कम्युनिकेट करायचे. सो मी त्या प्लांटकडे बघितलं नाही, मला माहित नाही, मी गॅलरीमध्ये गेले नाही त्यांच्या, आणि स्टार्टेड कम्युनिकेटिंग. द मोमेंट आय कम्युनिकेटेड, आय गॉट अ वर्ड ऍक्सिडेंट. इट वॉज अन ऍक्सिडेंट, प्लीज तुझ्या मावशीला सांग की तू गिल्टी फील नको करू. आणि मला त्याने काही सांगितलं नव्हतं की त्याला काय प्रॉब्लेम आहे का तो खुश आहे का, तो ड्राय झालाय, तो पडलाय, काहीच नाही सांगितलेलं मला त्यांनी. सो आय सेड ओके फाईन, आय विल टॉक. आणि मला ऍक्सिडेंट वर्ड आला आणि एवढाच एक मेसेज आला की प्लीज तिला सांग गिल्टी नको फील करून घेऊ, इट वॉज नॉट हर फॉल्ट, इट वॉज जस्ट अन ऍक्सिडेंट. आय टोल्ड द सेम वे, मी सिमिलर वे मध्ये कनेक्ट केलं. आणि माझ्या दादाला फक्त माहिती होतं काय झालं होतं. सो असं झालं होतं की खूप पाऊस पडला होता आणि हे सगळे गावाला गेले होते आणि तो एकटाच होता, आणि ही वॉज नॉट ॲट होम. आणि ते प्लाय टाईप ठेवलं होतं साईडला, असं वॉल टेकून, आणि दॅट प्लांट वॉज लाईक दिस ओनली, लाईक ही वॉल आहे आणि असं प्लांट ठेवलाय. अँड ते प्लांट वर ते पडलं, झाड तुटलं. अँड बट इट डिड नॉट डाय कम्प्लिटली, इट वॉज स्टील अलाइव्ह, बट इट स्लोली स्टार्टेड ड्राईंग आउट. बिकॉज ऑब्व्हियसली एकदा ते तुटलं, मुळाशी तुटल्यावर ते थोडंच त्यांना परत यू कॅनॉट रिपेअर द प्लांट. सो ते तुटल्यामुळे मग ते घरी आली मावशी, मग तिला वाईट वाटलं, बिकॉज इट वॉज अ फेवरेट प्लांट आणि ते खूप कनेक्टेड होतं असं. सो तसं झालं होतं, आणि त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तो ऍक्सिडेंट होता. आणि मग मावशीने ते गिल्ट स्वतःवर घेतलं की काय झालं, आणि कळालं नाही ना की काय झालं होतं. सो मावशीला वाईट वाटू नये म्हणून दादानी पण सांगितलं नाही की त्याच्यात ते पडलं होतं. मग पण मावशीला त्यांना की उगाच ठेवलेलं इथे, असं तसं होणार ते. बट दॅट प्लांट टोल्ड मी, मावशीला सांगितलं, मावशीला पाणी आलं, बिकॉज इट वॉज नॉट एक्सपेक्टेड ना की तो प्लांट असा विचार करतोय की गिल्टी फील नको करू, हे नको करू, ते नको करू. सो इट वॉज दॅट वे. ऑल्सो आय हॅड अ केस, माझ्या क्लायंटचीच केस होती. कुठल्या तरी फॅमिली मेंबर येऊन पाणी घातलं होतं त्या झाडाला, आणि ते झाड नंतर सुकून गेलं. जेव्हा मी कम्युनिकेट केलं, मग तिने मला सांगितलं, तिला पण माहित होती का सुकून गेलं, अचानक सुकून गेलं होतं ते झाड.
आणि वेन आय कम्युनिकेटेड शी टोल्ड मी दॅट जेणे कोणी पाणी घातलंय ना त्या पर्सन मध्ये एवढी नेगेटिव्हिटी होती त्यांनी सगळी ती पोर केली त्याच्यामध्ये. ते करता करता पाणी होतं होतं सगळं ते पास केलं. मे बी त्या प्लांटनी स्वतःकडे घेतलं अँड दॅट्स वाय ड्राईड आउट. सो असं ते डील करतात. सो ते त्यांच्या सुकण्यावरून कोमेजण्यावरून असं ते थोडं आपल्याला एक्सप्रेस करू शकतात की काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा काय आहे. ठीक आहे सीझन वेगळा आहे, सीझनच्या गोष्टी वेगळ्या, पण कधी प्लांट कम्प्लिटली सुकून जातो फॉर नो रिझन. सो त्यावेळेस इट कुड हॅव डिफरंट रिझन्स वाय दे गेट ड्राय. जसं आता मला तू प्लांट बद्दल एक्सप्लेन केलं, लाईक काही अॅनिमल्स पास अवे झाल्यानंतर त्यांचे डेथ झाल्यानंतर ते तुला कनेक्ट होऊ शकतात का? हो, दिस इज ऑल्सो पॉसिबल की आपण वी कॅन कनेक्ट विथ एनी अॅनिमल और प्लांट आफ्टर दे हॅव लेफ्ट देअर बॉडी ऑल्सो. ते पॉसिबल आहे बिकॉज ॲज आय टोल्ड यू एनर्जी के नॉट बी क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉय. सो आपण जरी आज उद्या गेलो तरी आपण फक्त बॉडी सोडतो, आपली एनर्जी कुठे जात नाही. ओके, सो द सेम वे की आता फॉर एक्झाम्पल लेट्स टेक दिस, म्हणजे ते प्लांट ऑलरेडी इट हॅड डाईड, त्याच्यानंतरच मी कनेक्ट केलं होतं. पण त्यांनी ते ठेवलं होतं कुंडीमध्ये हे होप करून की नाही का की मे बी अजून पण जीव असेल. त्याचा फिजिकल अपीअरन्स होता. बट नंतर बघितलं मी ते लिटरली ते खूपच जास्त हे झालं होतं. आणि कसं होतं की अॅनिमल्स डोंट डिफरन्शिएट बिटवीन लाईफ अँड डेथ. सो हे बोलताना हे प्रिझ्युम करणं की द अॅनिमल इज नॉट अलाइव्ह हे खूप डिफिकल्ट असतं. देर आर 2 ways टू अंडरस्टँड दिस. इधर तुम्ही बोलताना तुम्हाला असं वाटतं की तुम्ही हवेत गप्पा मारताय, किंवा सेकंडली दे वोंट टॉक अबाउट द बॉडी ॲट ऑल. ओके, सो फॉर एक्झाम्पल इफ अॅनिमल इज मिसिंग, मी जस्ट एक सांगते मध्ये की आता मिसिंग असेल तो नसेल, आता काहीतरी झालं, ऍक्सिडेंट झाला, नाव इज गॉन. आता तो मला सांगतोय की मी नाहीये, तर ते मी कसं ओळखणार ना की आहेस की नाही तू जिवंत. सो ते वोंट टॉक अबाउट द बॉडी. आणि मला असं फील होईल की मला जसं खूप काहीतरी मध्ये गॅप आहे माझ्या अॅनिमलच्या कन्व्हर्सेशन मध्ये. सो मला ते लगेच जाणवेल की आणि लो एनर्जी फील होते की ते अॅनिमल नाही आता असं. ठीक आहे, सो वेन वी टॉक विथ अॅनिमल्स हू हॅव पास्ड अवे, असंही होतं की ऍक्सिडेंटल डेथ्स होतात, अॅनिमल्सला हार्ट अटॅक येतो, सडनली ते ऍक्सिडेंट होतात, खूप काही काही झालंय, खूप काही केसेस बघितलेत मी. आणि द पर्सन इज इन टू द ट्रॉमा, त्यांना ते बाहेर पडता येत नाही त्यातून. सो कसं होतं अशा वेळेस की दे वॉन्ट टू नो की नक्की काय झालंय. सो त्यासाठी कनेक्शन मोस्टली त्या पर्पजनी आपण मोस्टली लोक कनेक्ट करतात की कळेल का मला काय झालं होतं, तुम्हाला समजेल का काही, नक्की मला कळालंच नाही, तो गेला, डॉक्टरनी पण काही नीट सांगितलं नाही, असं होतं कधी कधी. सो अशा केसमध्ये आम्ही कनेक्ट विथ अॅनिमल्स वी अंडरस्टँड की नक्की डेथ कशामुळे झाली. आणि मोस्ट ऑफ ऑल केसेस मध्ये झालंय की ते सांगतात की डेथ कशामुळे झाली, बिकॉज अॅनिमल्स आर व्हेरी मच अवेअर अबाउट द बॉडी. सो स्ट्रोक आलं असेल ते अॅनिमल सांगतात की मला स्ट्रोक आला, मी चक्कर येऊन पडलो आणि मला काही कळालं नाही, असंही होतं. और दे विल टेल यू की असंही होतं की आय हॅड अ केस वेअर द पर्सन वॉज विथ द अॅनिमल टिल ही वॉज अबाउट टू डाय, आणि ती फॅमिलीला कुठेतरी जायचं होतं सडनली, आणि तो थांबल्यानंतर त्यांना वाटते की तू जाईल, आता जाईल, मग जाईल, म्हणून तू थांबले त्याच्यासाठी. बट त्यांना अर्जंटली निघायचं होतं, अँड द मोमेंट दे स्टेप्ड आउट ही लेफ्ट हिज बॉडी. सो त्यांना ते गिल्ट होतं की अरे यार एवढ्या वेळा आम्ही होतो सोबत, नेमका आम्ही जेव्हा बाहेर पडलो तेव्हा तो तिकडे गेला. सो त्याला काय वाईट वाटलं का, त्याला हे ते, पण ते तसं नसतं. अॅनिमल्स हॅव अ चॉईस ऑफ वेन टू लीव, पुन्हा समोर जायचंय का एकट्याच जायचंय, कुठल्या वेळेत जायचंय, कसं जायचंय, हे अॅनिमल्स डिसाईड करू शकतात स्वतःसाठी. सो दॅट्स वाय यू विल सी की कधी कधी दे वोंट गो इन फ्रंट ऑफ द ओनर्स, अँड समटाईम्स सगळे असताना ते कोणासाठी थांबवून जीव सोडतील की कोणतरी एक पर्सन येईल आणि मग त्याच्यानंतर ते इमिजिएटली लीव द बॉडी, असं असतं ते. सो डिपेंड करतं, आणि ते सांगतात तसं. सो अजून एक केस होते ज्याच्यामध्ये द अॅनिमल जस्ट लेफ्ट, आणि त्यांना माहिती होतं डायग्नोसिस वगैरे झालं होतं सगळं, बट त्या अॅनिमलनी सांगितलं की ह्या लोकांनी ते एवढं डोक्यात ठेवलंय की इफ दे डोंट लेट मी गो आय नॉट बी इन पीस. सो असंही होतं. दॅट्स वाय इट्स इम्पॉर्टंट दॅट यू लेट दी अॅनिमल गो. आणि आय हॅड अ केस वेअर देर वॉज अ कॅट, आणि हे थोडं हेल्थशी पण लिंक्ड आहे की हाऊ दी अॅनिमल एक्सप्लेन. सो ही वॉज, आय वेंट टू द प्लेस, आणि ते इन पर्सन सेशन होतं. सो आय पुण्यात असेल तर मी घरी जाऊन करते सेशन, सो तसं होतं ते. आणि मी गेले, आणि एव्हरी वन वॉज लाईक नाही का काहीतरी सांगेल ही त्याची हेल्थ कशी आहे वगैरे वगैरे. गेलो आम्ही बसलो, आणि सगळं बसलो, पाणी वगैरे पिलं, आणि आंटीने काय केलं त्याला लगेच माझ्या समोर आणलं. आता माझं असं आहे की आणलं समोर, आय इमिजिएटली गेट कनेक्टेड विथ द अॅनिमल, लाईक फोटो बघितला किंवा काय लगेच कनेक्शन होतं. सो आंटीने असं त्याला मागून आणलं समोर. आय वॉज सिटिंग ओव्हर हिअर, आय वॉज ड्रिंकिंग वॉटर. माझ्या घरातले 6 मेंबर माझ्यासमोर बसले की मी आता काय बोलेल. दॅट कॅट केम, मला हाय हॅलो पण नाही केला, आणि ही वॉज जस्ट लाईक की प्लीज ह्यांना सांग मी 2 आठवड्यात जाणार आहे, त्यांना प्रिपेअर कर, मी जाणार आहे. ते अजिबात ऐकत नाही, ते खूपच जास्त होप्स ठेवतात, मी वाचणार नाही, पण क्लिअरली सांग. आणि तिथे मी शॉकमध्ये, बिकॉज फोनवर इझी असतं कुणाला समजवणं किंवा एक्सप्लेन करणं, बट वेन द पर्सन इन फ्रंट ऑफ यू दे आर लुकिंग ॲट यू, दे स्टार्ट क्राईंग, इट्स व्हेरी डिफिकल्ट टू टेल देम. आणि माझ्यासाठी इट वॉज अ फर्स्ट टाइम की कोणीतरी मी असं सांगेल तुमचा अॅनिमल आता जाणार आहे.
सो इट्स व्हेरी डिफिकल्ट. सो मी त्याला म्हणलं की थांब, आय पास ऑन द मेसेज. सो आय टोल्ड देम फर्स्ट त्याची पर्सनॅलिटी सांगितली, त्याला कसं फील होतंय करंटली. ही वॉज फिलिंग व्हेरी हॅपी, बट बॉडी सपोर्ट नव्हती करत त्याची. ही वॉज अ पर्शियन कॅट आणि त्याची सर्जरी पण झाली होती, खूप काही काही झालं होतं. ते माझ्याकडे अशी आशा घेऊन बघतात सगळं की मी काहीतरी सांगेल नाही का की असं करा तसं करा. देन आय टोल्ड आंटी की नाही का ही इज टेलिंग मी दॅट ही इज नॉट गोइंग टू गेट क्युअर्ड कम्प्लिटली. सो आणि त्यांना मी क्लिअरली सांगितलं जोपर्यंत तुम्ही त्याला जाऊन देत नाही तो जाणार नाही. इफ यू कीप स्ट्रेचिंग इट, इफ यू कीप स्ट्रेचिंग इट, त्याला त्रास होणार, आपल्याला त्रास होणार नाही. ही इज गोइंग टू सफर. सो अंटिल अँड अनलेस यू डू नॉट लेट हिम गो, तो बॉडी नाही सोडू शकणार इझिली. सो ट्राय टू रिलीज हिम, कारण की एक्सेप्ट करा, बिकॉज त्याचं ते पूर्ण डॅमेज झालंय, किडनी फेल झाली होती, काय काय झालं होतं आणि पॉसिबल नव्हतं सर्जरी वगैरे. सो ते आंटींनी एक्सेप्ट केलं बिकॉज आपले एन्सेस्टर्स, पेरेंट्स आर व्हेरी मेच्युअर आणि एक्सपिरियन्स आहेत त्या गोष्टींमध्ये. पण ती मुलगी अशी यंग एज मध्ये होती. सो शी स्टार्ट क्राईंग इन फ्रंट ऑफ मी. मग तिला समजवावं लागलं आणि मी म्हणलं की सी असं करण्याची तू त्यालाच हर्ट करतेय, तुला त्रास होणार नाही बट त्याला जाताना त्रास होईल. सो यू हॅव टू. then तिला प्रिपेअर केलं थोडं आणि आफ्टर दॅट डे शी एक्सेप्टेड द फॅक्ट. मग तिने सुट्टी काढली आठवडा ऑफिसला पूर्ण, तर सोबत वेळ मिळावा म्हणून. आणि 1 वीक मध्येच तो गेला म्हणजे. आणि ही वेंट व्हेरी पीसफुल इन फ्रंट ऑफ एव्हरीबडी. सो ते त्यांना समजलं आणि तेव्हा तिला त्याचा त्रास झाला नाही, कारण की तिला ऑलरेडी त्यांनी सांगून ठेवलं ना आता की मी जाणार आहे म्हणून. सो ही प्रिपेअर्ड हो, दॅट्स वाय तिला जास्त त्रास झाला नाही. तर ती एकदम शॉक मध्ये गेली असते की आपण वाचवायचं ट्राय करतोय बट नाही वाचला असं. सो या आफ्टर दॅट ऑल्सो मी हॅड अ सेशन, गेल्यानंतर पण सेशन केलं. मग तो खुश होता. सो जाताना सुद्धा बोलू शकतो, जायच्या वेळेस सुद्धा बोलू शकतो, गेल्यावरती पण बोलू शकतो, असं काही नाहीये. ॲनिमल्स कॅन टॉक विथ यू एनी टाइम. दे विल नेव्हर से नो की नाही आता मी मूड मध्ये नाहीये किंवा मला तर बोलायचं नाही. हा, जर ती एनर्जी त्या ह्याच्यामध्ये नसेल, त्या सिच्युएशन मध्ये बोलायच्या, तर ते टाळलं जातं ऑटोमॅटिकली. आता एक केस होती जिथे त्या मुलगी मला तो जायच्या आधी कनेक्ट केलं होतं, बट मे बी तेव्हा ते राईट टाइम नसेल, बट तो गेल्यानंतर त्यांनी माझ्याशी कम्युनिकेट केलं. सो त्या गोष्टी ऑटोमॅटिकली पुढे ढकलल्या जातात आणि ते वेळ जुळून येत नाही. अंटिल अँड अनलेस द ॲनिमल इज ऑल्सो रेडी टू टॉक अँड द सिच्युएशन इज ऑल्सो दॅट वे. असं असतं. आणि यातून मग तू क्लासेस पण कंडक्ट करतो, बरोबर? सो क्लासेस कंडक्ट करताना जे स्टुडंट तुझ्याकडे येतात, ज्यांना ते शिकायचंय, ज्यांना ते समजून घ्यायचंय, मग अशा वेळी समजा लाईक आय थिंक दिस नीड एनर्जी. एक तुमच्याकडे एक म्हणजे स्वतःकडे एक पॉवरफुल एनर्जी असली पाहिजे जेणेकरून तुम्ही कनेक्ट करू शकाल. तर सगळ्यांकडे ती तुला दिसते का? आणि जर ती नसेल तर लाईक तू कसं एक्सप्लेन करतोस? आपल्या ह्युमन्स मध्ये सगळ्यांकडे ती नॅचरली असतेच. ओके, ठीक आहे. बट अ पर्सन माइट बी ब्लॉक बिकॉज सी वी ह्युमन्स कॅरी लॉट्स ऑफ नेगेटिव्ह इमोशन्स लाईक अँगर, फ्रस्ट्रेशन, ओव्हर थिंकिंग. आपण हार्ट ब्रेकला डील नाही करू शकत. आपण प्रॉब्लेम्स, ऑफिसचा प्रॉब्लेम हो, हा प्रॉब्लेम तो करून, सो हे खूप गोष्टी असतात आणि आपण ते रिलीज नाही करत लवकर. वी कीप ऑन थिंकिंग अबाउट इट. सो दिस कॅन बी अ ब्लॉकेज वेन यू ट्राय टू कम्युनिकेट. बिकॉज वेन यू आर कम्युनिकेटिंग, तुम्हाला तिथे इन मुवमेंट असणं इम्पॉर्टंट असतं. असं नाही माहिती की सगळे थॉट्स विसरून जावं, तुम्ही कम्युनिकेट करा, नाही. बट ऍटलीस्ट बी अवेअर. आता मी जर तुला म्हणले की जरी आपण बोलतोय तर तुझ्या बॅक ऑफ द माइंड मध्ये काहीतरी चालू आहे. आता तुला तेवढा वेळ लक्षात नव्हतं, बट जेव्हा लक्षात करून दिलं मी तुला ते क्लिक झालं की तो काय थॉट होता. सो व्हॉट आय डिड वॉज आय गॉट युअर सबकॉन्शियस इन टू युअर कॉन्शियस स्टेट बाय सेइंग दिस. सो द सेम वे असं नाही व्हायला पाहिजे की तू काहीतरी वेगळा विचार करतो. इट शुड बी लाईक तू अवेअर असला पाहिजे त्या विचाराबद्दल. ओके, की व्हॉट आर यू एक्झॅक्टली थिंकिंग ऑल्सो इन दॅट मोमेंट. सो दॅट इज व्हॉट वी नीड. सो आय हॅव हॅड पीपल, पार्टिसिपंट्स की जमतं, सगळ्यांना करायला जमतं, बट त्यांना कसं होतं, त्यांना ना फील नाही होत की ते कम्युनिकेट करतात और ते सेन्स होत नाही लवकर. दॅट इज बिकॉज दे हॅव दॅट ब्लॉकेज. ऑल्सो आय हॅव सीन दिस ब्लॉकेज विथ इंट्रोवर्ट पीपल. आता आपली पर्सनॅलिटी जशी असते, आपण जर बोलके असू तर त्या अॅनिमलशी बोलताना आपल्याला काही एवढं वाटणार नाही. आता एक होती पार्टिसिपंट, शी वॉज अन इंट्रोवर्ट पर्सन. 2-3 वेळा झाले असं माझ्यासोबत, आणि त्यांना ते नाही होत की त्यांना ते ओपन अप व्हायला वेळ लागतो. सो मला क्लिअरली कळतं. आय टोल्ड देम की तुम्ही पर्सनॅलिटी वाईज इंट्रोवर्ट आहात का? दॅट्स वाय दिस कॅन हॅपन. ट्राय टू ओपन युअर एनर्जी फॉर दी अॅनिमल ऍटलीस्ट. म्हणजे जसं तुम्ही एकदम इंट्रोवर्टिश ह्युमन सोबत वागता तसं अॅनिमल सोबत नका वागू. म्हणजे तुम्हाला रिसीव्ह करता येणारच नाही गोष्टी, बिकॉज तुम्ही तिथे पण क्लोज्ड ऑफच आहात आणि यू कीपिंग अ ब्लॉक बिटवीन दी अॅनिमल अँड यू. दॅट्स वाय दिस कॅन बी अ प्रॉब्लेम की असं होऊ शकतो बिकॉज ऑफ पर्सनॅलिटी, बिकॉज ऑफ युअर ओन प्रॉब्लेम्स अँड थॉट्स. ओके, बट इट्स कम्प्लिटली नॅचरल. एव्हरीवन कॅन डू दिस. माझ्याकडे एक म्हणजे असं एक्झाम्पल होतं की मी स्वतः फोटोग्राफी बिझनेस मध्ये. सो एक सर होते, मला सिनियर आहेत. सो त्यांना मुलबाळ नाहीये, दोघंच राहतात पुण्यामध्ये. सो त्यांनी एक डॉग अडॉप्ट केला अँड मी जवळपास 5-6 वर्ष त्यांच्यासोबत काम करत होतो. सो आय सॉ व्हेरी क्लोजली त्या डॉगला पण मोठं होताना वगैरे. सो द डॉग वॉज व्हेरी हॅपी. म्हणजे त्याचे हेल्थ इश्यू मिनिमल.
ते काहीतरी असं दोन महिन्यांनी महिन्याला चेकअप करायचं जस्ट फॉर चेकअप, त्या जनरल चेकअपसाठी. अदरवाईज त्याला असं मेजर इश्यू जे मी बाकीच्या डॉग ओनर्सकडे बघायचो की आता सीझन चेंज झालाय, त्याचे केसेस खूप गळायला लागले, किंवा अरे तो सारखाच आजारीच पडतोय, त्याला तापच येतोय किंवा पोटाचे काही त्रास होत आहेत, हे गोष्टी जनरली ऐकायला मिळतात. ते त्याच्या बाबतीत कधीच नाही झालं. आणि इव्हेंच्युअली ते सर खूप क्लोज असल्यामुळे, म्हणजे असं डेली कम्युनिकेशन असायचं ना आमचं, त्यामुळे चांगली फ्रेंडशिप पण झाली होती. सो व्हॉट आय सॉ इन देअर रिलेशनशिप, त्या दोघांचे एक तर मुलबाळ नसल्यामुळे एक कुठेतरी गॅप क्रिएट झालाय दोघांमध्ये, हे कळत होतं. डायरेक्टली कोणी बोलत नाही, पण ते आपल्याला कळतं वागण्या बोलण्यातून. सो स्लोली जसं जसं ते डॉग मोठं होत गेलं, वी ऑब्झर्व दॅट की ते क्लोज आले, लाईक इमोशनली, मेंटली, किंवा त्यांच्या वे ऑफ कम्युनिकेशन चेंज झालं. म्हणजे आधी प्रत्येक गोष्ट एकमेकांना त्यांना सांगावी लागायची. वेन वी वेर इन मीटिंग, ग्रुप मीटिंग मध्ये असताना दोघांचे कधी कधी खूप ओपिनियन डिफरन्स पडायचे, त्यावर मग लिटरली कधी कधी वाद पण व्हायचे त्यांच्यामध्ये, कारण इट इज अ बिझनेस डिसिजन. बट स्लोली ते एका मिडल पॉइंटवर यायला लागले, किंवा समोरचा काय म्हणतोय ते व्यवस्थित समजून त्याचा जो काही पॉझिटिव्ह काउंटर असेल की हे करणं कसं योग्य आहे किंवा कसं नाहीये, हे सांगितलं गेलं सेकंड पर्सन. अँड आय फाउंड आउट की एका पॉइंट नंतर, आय गेस लॉकडाऊन नंतरची गोष्ट आहे, द लेडी वॉज प्रेग्नेंट. ओके. सो म्हणजे त्यांच्यातलं जे काही मे बी मेडिकल ट्रीटमेंट वगैरे त्यांचं असेल काही चालू, वी डोंट नो. पण आमचं सगळ्यांचं असं एक इंटरनल गॉसिप असं होतं की दोघांमध्ये तो कनेक्शनच नव्हता कुठेतरी, इमोशनल किंवा मेंटल. तो कनेक्शन या डॉगमुळे तो क्रिएट झाला, ती एनर्जी सगळी क्रिएट झाली. हा, आणि जी काही ती ट्रीटमेंट घेत असतील पॅरेंटिंग साठी, ती ट्रीटमेंट त्यांना एक पॉझिटिव्ह याच्यात त्यामुळे हे होऊन गेली. सो अशाही काही गोष्टी खरंच घडतात का, म्हणजे दिस इज अवर लाईक, आम्ही ते बघितलं होतं म्हणून आम्हाला जसं वाटलं. सो सी, ऍज आय टोल्ड यू, प्रत्येक अॅनिमलचा, प्रत्येक प्लांटचा तुमच्या लाईफचा पर्पज असणार. ओके. दॅट पर्पज कुड बी एनिथिंग. आणि ते पर्पज फुलफिल करण्यासाठी अॅनिमल्स त्यांच्या बिहेवियर वरून ते दाखवतील, हेल्थ वरून दाखवतील. जसं हेल्थ प्रॉब्लेम्स असतील ना, ते पण एका कारणामुळे असतात. ओके. मे बी ते घरात कोणातरी अॅनिमल स्वतःवर घेतात, कधी कधी असंही होतं, किंवा ते काहीतरी त्यांना शिकवायचं असतं म्हणून घेतात. सेकंड थिंग, व्हॉट यू आर टेलिंग मी इज अ वे ऑफ टीचिंग द ह्युमन समथिंग इन दिस लाईफ जर्नी टुगेदर. ओके. सो असंही असू शकतं की त्याचं पर्पजही असेल की आधी त्यांच्या लाईफमधून त्यांना रेडी करायचं, दोघांना कम्पॅटेबल बनवायचं फॉर अ चाइल्ड, टू बेअर अ चाइल्ड, यु नो, टू बेक रिस्पॉन्सिबल. आणि मग वेन इट वॉज अ राईट टाइम, देन शी गॉट प्रेग्नेंट. दिस कुड बी वन केस. बट मे बी ते शिकवायचा रोल त्या अॅनिमलकडे होता त्यांच्या लाईफमध्ये. सो द अॅनिमल्स पर्पज वॉज टू टीच देम हाऊ टू बिकम अ पेरेंट फर्स्ट. बिकॉज डॉग्सला सांभाळणे इक्वल टू ॲज मुलांना, लहान मुलांना सांभाळणं, काइंड ऑफ अ बेबी ओनली. सो तसंही असू शकतं. आणि असे होतात केसेस खूप सारे की अॅनिमल्स आपल्याकडे काय पर्पज घेऊन येतात आणि ते तसंच फुलफिल करतात. सो माझ्याकडे केस होती. सो ते डॉग, ते मला बोलले की आम्ही एवढे फायनान्शियली ड्रेन्ड आउट होतो आणि आमचा डॉग तरी आजारी पडायचा, म्हणजे असं. सो आय सेड इट वॉज अ काइंड ऑफ मोटिवेशन फॉर यू ऑल्सो, दॅट तुम्ही एका डॉगची रिस्पॉन्सिबिलिटी घेतली आहे विदाउट विदाउट पुटिंग हिम ऑन अडॉप्शन, विदाउट अबॅन्डनिंग हिम. तुम्ही त्याच्यासाठी काम करून तुम्ही पैसा कमवायला मोटिवेट होताय. सो दिस इज ऑल्सो वन वे. लुक इट इन अ पॉझिटिव्ह डिरेक्शन ना. तुम्ही असं निगेटिव्हली ट्रीट नका करू की आम्ही ऑलरेडी फायनान्शियल ड्रेन आहोत आणि आमचा डॉग पण आम्हाला अजून ड्रेन करतोय. डोंट लुक एट इट दॅट वे. सो असं होतं की काही कारणांमुळे अॅनिमल्स तेच करून तुम्हाला त्या गोष्टी शिकवत असतात. लाईक इव्हन इफ इट्स अ व्हेरी बिग प्रॉब्लेम, तरी पण तुम्ही त्यातूनच शिकताल की असं काय आहे. किंवा अॅनिमल्स विल, कारण बऱ्याच वेळा आपण म्हणतो की लाईक ऑब्व्हियसली अॅनिमल हेल्थ ट्रीटमेंट तसं म्हणलं तर महागच आहे. आणि असं होतं की दर 8 दिवसांनी त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागतंय. त्यांच्या फीज पण खूप साऱ्या असतात, वेगवेगळ्या टाईपच्या ट्रीटमेंट, कधी कधी ऑपरेशन्स पण केले जातात. स्टील दॅट अॅनिमल ते म्हणजे तो सर्व्हाइव्ह करत नाही, किंवा तो त्याची बॉडी तेवढी त्याला रिस्पॉन्सच करत नाही. मग अशा वेळेस समजा जर तुला कोणी कम्युनिकेट करण्यासाठी बोलवलं हेल्थसाठी, राईट. सो कसं होतं ना, हेल्थ मध्ये असा सीन आहे की एकतर हेल्थसाठी खूप रिझन असू शकतात. इट कुड कम फ्रॉम द ह्युमन बीइंग. लाईक जर तुम्हाला आर्थरायटिस आहे, तुमच्या डॉगला आर्थरायटिस होऊ शकतो. ओके. इफ यू हॅव कॅन्सर, युअर डॉग कॅन ऑल्सो हॅव कॅन्सर. This is not a scientific term, but a lot of people also won't believe this. But yes, animals take on themselves for you to protect you. ठीक आहे. आणि असं होतं, मी केसेस बघितल्या की जिथे ते अॅनिमल जस्ट प्रेग्नेंट आहे, कोणी त्या अॅनिमल त्याच्या आधीच गेलं. सो मे बी हॅव सेव्ह द चाइल्ड, काहीतरी त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम असू शकतो, यु नो. सो इट हॅज बीन दिस वे. अँड देअर वॉज वन केस वेर आय टेल यू की म्हणजे हे सगळंच इमोशनली पण हे आपण जे बोलतोय ते, मी एक आंटी होत्या एकदम स्टार्टिंगला, मी एक 2-3 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आंटी होत्या,
आणि तो इंडी डॉग होता त्यांच्याकडे. आणि हिज नेम वॉज ऑली. नाउ दिस डॉग इज व्हेरी स्पेशल टू मी. मी माझ्या क्लासेसमध्ये कुठे गेलं ही स्टोरी सांगतच असते सगळ्यांना, बिकॉज खूप छान ते मनामध्ये बसलंय माझ्या ते गोष्ट. सो ऑली वॉज अन इंडी डॉग आणि अनफॉर्च्युनेटली ही इज नॉट देअर राईट नाव. सो आय टेल यू व्हॉट एक्झॅक्टली हॅपन. आणि असं झालं होतं की जेव्हा फर्स्ट लॉकडाऊन होता ना आपला, तेव्हा त्यावेळेस वेट्स अवेलेबल नसायचे. सो लॉट ऑफ एनिमल्स हॅव सफर्ड बिकॉज ऑफ दॅट, की कुणीच अवेलेबल नव्हते. डॉक्टर्स जस्ट कॉलवरच अवेलेबल असायचे, सगळे क्लिनिक बंद ठेवायचे होते. आणि हा डॉग कंटिन्युअसली उलटी करायचा. सो ही वॉज वॉमिटिंग फॉर 7 months अंटिल ऑक्टोबर. जोपर्यंत आपलं लॉकडाऊन कमी केलं ना पहिलं वालं, तोपर्यंत ही वॉज कंटिन्युअसली वॉमिटिंग. एप्रिल पासून ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत असं, अंटिल दे रीच्ड आउट टू मी. अँड दे रीच्ड आउट टू मी नोव्हेंबर डिसेंबर, आय रिमेंबर. सो दॅट वॉज ऑल्सो थ्रू एनजीओ, म्हणजे एक फीडर होते एरियामध्ये कोंडवामध्ये. त्यांनी माझा कॉन्टॅक्ट त्यांना आंटीला दिला होता. आणि आंटी वॉज नॉट बिलिव्हिंग एनी ऑफ दिस, बट स्टील शी वॉज रेडी टू डू इट, बिकॉज त्या केसमध्ये ती स्टेट अशी होती की त्याच्यासाठी काहीही करायला तयार होती, की कळून दे नक्की काय होतं. अँड देन त्यांनी डॉक्टर्सना दाखवलं, जेव्हा लॉकडाऊन थोडं नॉर्मल झालं होतं दाखवलं, बट नो डॉक्टर वॉज एबल टू अंडरस्टँड की काय चाललं त्याच्या बॉडीमध्ये. सो दिस हॅपेंड अँड देन शी रीच्ड आउट टू मी. शी टोल्ड मी द इश्यू की त्या काहीही खाल्लं, कितीही खाल्लं तर ते बाहेर पडतंच. म्हणजे अशी एकही गोष्ट ज्या अंगाला लागतीये, खाल्लं मी उलटी, खाल्लं मी की उलटी लगेच असतं. ही इज वॉमिटिंग कॉन्स्टंटली. सो आय कम्युनिकेटेड विथ द डॉग. नॉट दिस डॉग, I communicated. First of all, he was not a stable dog. So when I'm communicating ना, त्याला खेळायचंय, तो वेगळंच काहीतरी सांगायला लागतोय, म्हणजे तो आजारी आहे तरी पण खूप एनर्जी त्याच्यामध्ये, खूप छान बोलायला, एकदम एकदम बालिश बोलणं, एकदम नाही असं. सो फर्स्ट ऑफ ऑल आधी मी गप्पा मारल्या नॉर्मल, बिकॉज डायरेक्टली आज मी तुला भेटतीये, मी सगळे तुझ्या पर्सनल लाईफ मध्ये विचारायला लागले, इट्स नॉट गोइंग टू मेक एनी सेन्स. आय हॅव टू ट्राय टू मेक अ कन्व्हर्सेशन विथ यू, आय हॅव टू ट्राय टू टॉक टू यू फर्स्ट, देन यू विल शेअर अ फ्यू थिंग्स विथ मी. Same goes with animals. If you want to ask them something very severe, you directly don't jump on the question. You have to first create करायला लागतो आधी, की हा असं आहे तसं आहे, मग बोला असं. सगळं बोलून झालं, नंतर आय केम टू हिज बॉडी, लाईक टेल मी ना व्हॉट इज युअर प्रॉब्लेम, की तुला काय. आधी त्यांनी त्याची चेस्ट आहे ना, मला ही पुढचं धड जे असतं डॉगचं, त्यांनी मला पुढे दाखवलं थोडंसं पुढे. तो मला म्हणलं की इथे प्रॉब्लेम आहे. म्हणलं इथे काय प्रॉब्लेम आहे का, लाईक टेल मी स्लोली. आणि मग त्याच्या त्या अनस्टेबल नेचरमुळे मी पण थोडी हल्ले तिथे. आणि फॉर मी इट वॉज लाईक की आय हॅव टू आस्क हिम व्हॉट इज युअर प्रॉब्लेम, बिकॉज नो डॉक्टर वॉज एबल टू अंडरस्टँड दॅट. आणि त्यांनी मला फक्त एवढं दाखवलं. मग मला म्हणतो नाही हे तर माझं लहानपणापासून आहे, हे असंच मी फक्त सांगतो. अरे यार, देन ही वॉज लाईक एक काम कर, तुला फोकस नसेल होत. सो आय टीच माय स्टुडंट्स बॉडी स्कॅनिंग ड्युरिंग द ऍडव्हान्स बॅच विच आय टेक लाईक क्लासेस. आणि मी बॉडी स्कॅनिंग करते सुद्धा माझ्या कम्युनिकेशन सेशन्स मध्ये. आणि मला बॉडी स्कॅनिंग या डॉगने शिकवलं होतं. लाईक दिस डॉग टॉट मी हाऊ टू लुक ॲट एन ॲनिमल्स बॉडी प्रॉपरली. सो ही टोल्ड मी चल माझ्या टेलवर फोकस कर आधी, मग हळूहळू वरती आहे. म्हटलं मी सांगतो मला काय झालं. मी ठीक आहे म्हणलं, ठीक आहे. सो इट वॉज लाईक अ गेम. आणि तुम्हाला म्हणलं यू कॅन ड्रॉ इट ऑन अ बुक अँड यू कॅन, म्हणजे तू एंगेज राहण्यासाठी तू बुकवर ड्रॉ करून तू जिथे स्पॉट तुला प्रॉब्लेम वाटेल ना, तुझा हात थांबला फॉर एक्झाम्पल, तिथे प्रॉब्लेम फील होतोय आणि तुम्हाला विचार मग काय प्रॉब्लेम. सो वी स्टार्टेड दॅट. आणि मी हळूहळू टेल पासून वरती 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 आले त्याच्या पूर्ण बॉडीला. आणि आय सॉ हिज पिक्चर, त्याचा फोटोग्राफ समोर ठेवून मी त्याला स्कॅन केलं म्हणजे प्रॉपरली. अँड देन आय सॉ अँड एका पॉइंटला सगळं ठीक आहे, बॉडी इज हेल्दी एव्हरीथिंग. बिटवीन हिज ऍब्डोमेन एरिया अँड बिटवीन द चेस्ट एरिया आय सॉ 3 dots. मला फक्त 3 dots दिसले. ट्रायंग्युलर शेपमध्ये, प्रॉपर ट्रायंग्युलर शेपमध्ये 3 dots दिसले. अँड ही वॉज लाईक बघ तिथे काय, इथेच काहीतरी प्रॉब्लेम आहे, बघ तू मला. आणि तो मला शिकवतोय. इट्स नॉट लाईक इज टेलिंग मी, लाईक यू ओनली सी व्हॉट इट इज, व्हॉट इज युअर सेल्फ. तर इट वॉज लाईक अ झूम काइंड ऑफ थिंग, की झूम कर बॉडीमध्ये चेक कर. देन ही टोल्ड मी ते ब्लड क्लॉट्स. आणि आय गॉट गूजबम्स, स्टिल आय गेट गूजबम्स इफ आय रिमेंबर हिम ना. ही इज व्हेरी स्वीट डॉग. आणि मीच म्हणलं की ठीक आहे. तर फॉर मी इट वॉज व्हेरी क्रिटिकल, बिकॉज मी सांगणं की तुमच्या डॉगला गाठी आहेत छातीमध्ये, तर त्या आंटींना काय वाटेल. सो इट वॉज व्हेरी डिफिकल्ट. ऑलरेडी ट्रस्ट नव्हता, प्लस एवढी डेलिकेट गोष्ट आहे, तू उलट्या करतोय रोज रोज रोज. आणि वॉज लाईक नाही मला ना इथेच मला, तो एकदम लहान मुलांसारखं मला सांगतो, मला इथेच 3 डॉट आहेत, मला इथेच 3 गाठी झाल्या, तू सांग हा प्रॉब्लेम माझा, म्हणून मला पचत नाही जेव्हा. सो इट वॉज बिटवीन द ट्रॅक, म्हणजे जिथे आपलं चेस्ट आहे अॅनिमल्सची, ट्रॅक तिथे संपतो आणि जिथून इंटेस्टायनल पोर्शन स्टार्ट होतं तिथे त्याच्या मध्ये त्याला पुढे तर तो सूज आली होती तिथे, बिकॉज ऑफ द गाठी तिथे जरा ब्लॉकेज क्रिएट झालं होतं. अँड देन ही टोल्ड मी दॅट. आणि तो मला म्हणलं दिस वॉज नॉट बीइंग एबल टू डिटेक्ट, बिकॉज इट इज ब्लड सिस्टम ना, ते त्याच्या मसल्स मध्ये दिसणार नाही. तुम्ही एक्सरे काढला तिथे दिसणार नाही. त्यासाठी काहीतरी वेगळं करायला लागतं. RMID काहीतरी म्हणतात त्याला वाटतं. मला अजून इट कुड बी रॉंग, बट मला आठवते आंटीने सांगितलं होतं मला तसं काहीतरी. सो मी सांगितलं मग त्यांना कॉलवर. तर मला एवढाच प्रॉब्लेम, बाकी मला काही प्रॉब्लेम नाही, ऑल हेल्थ. सो ओके फाईन. बट मला कन्वे करताना एवढी भीती वाटत होती, बिकॉज खूप मोठी गोष्ट होती. सो
मी कॉल केला आंटी, आंटी वॉज वेटिंग, आणि मैं आंटी म्हणलं आंटी मुझे उसने ना ऐसे मतलब 3 डॉट दिखाई बीच में, तो आप एक बार देखो अभी कैसे पता चलेगा, टेस्ट कैसे करेंगे. आणि आंटी काय म्हणल्यात ती मला म्हणते सलोनी कोइन्सिडेंटली तीच टेस्ट जिथे पूर्ण ब्लड फ्लो दिसेल किंवा पूर्ण त्याचे टिश्यूज दिसतील तीच टेस्ट आम्ही आज कोइन्सिडेंटली केली आहे. ओके. त्याचे रिझल्ट उद्या संध्याकाळी येतील. ओके. सो वन्स द रिझल्ट्स आर आउट आय लेट यू नो. आय सेड ओके फाईन बेस्ट. अँड आय वॉज लाईक या, अँड देन ही गेव मी अ सोल्युशन की तुम्ही प्लीज सर्जरी करा. ही इज रेडी फॉर अ सर्जरी. ही टोल्ड मी की एकदा डिटेक्ट झालं की सर्जरी करू शकतो, असं नाही का. बिकॉज हेल्थ मध्ये आपण सोल्युशन पण विचारतो, हाऊ डू वी हेल्प यू विथ दिस, ह्याला काही सोल्युशन आहे की नाहीये असं तसं. सो आय टोल्ड आंटी. नेक्स्ट डे रिपोर्ट्स आले, कॉल केला आंटी म्हणली मी मला फोटो पाठवला लिटरली जसं मी एक्सप्लेन केलं होतं सेम वे त्याच्या त्या रिपोर्ट्स मध्ये फोटोमध्ये 3 डॉट होते. शी हॅड सर्कल्ड मी दॅट डॉट अँड शी शोड मी क्राईड बिकॉज मला ते खूप कसं तरी झालं. मी रडले अक्षरशः रडले मी. आणि मला तेव्हा फील झालं की इतकं कॉन्फिडन्स माझं वाढलं त्या गोष्टीमुळे की दिस एनिमल इज ऍक्च्युअली टेलिंग मी व्हॉट इज रॉंग विथ हिज बॉडी. अँड शी वॉज ऑल्सो व्हेरी मच शॉक. शी स्टील इन माय कॉन्टॅक्ट. आय स्टील कम्युनिकेट विथ ऑली समटाइम्स बिकॉज त्याच्यानंतर आम्ही खूप सेशन्स घेतले बिकॉज त्यांना कॉन्स्टंटली ती सवय लागून गेली, समजून नंतर बेसिकली तिची हेल्थ इम्प्रूव्ह झाली. सो इम्प्रूव्ह झाली. आणि अनफॉर्च्युनेटली आफ्टर सम टाइम आफ्टर 4-5 months ऑफ हिज सर्जरी हिज हेल्थ स्टार्टेड डिटोरेटिंग अगेन. ओके. सो मे बी हिज बॉडी वॉज नॉट एबल टू टेक पोस्ट सर्जरी सिम्पटम्स असं झालं ते. अँड दिस वॉज आफ्टर 7 months ऑफ सर्जरी. म्हणजे जेव्हा 4 महिने झाले जेव्हा तो परत बिघडायला लागले होते परत आम्ही कम्युनिकेट केलं. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की सलोनी नो मॅटर हाऊ मच यू ट्राय दिस इज नॉट गोइंग टू गेट क्युअर्ड. ओके. आणि मी 4 महिन्यांनी जाणार आहे. त्यांनी मला 4 महिने आधी सांगून ठेवलं की तो जाणार आहे म्हणून. बरं. आणि ही गोष्ट मी आंटीना कन्व्हे नाही केली, त्यांच्या डॉटर इन लॉला कन्व्हे केली डिरेक्टली बिकॉज असं सांगणं वॉज नॉट बिकॉज आंटी वॉज नॉट व्हेरी इन अ गुड मेंटल स्टेट फॅमिली वाईज ऑल्सो. आणि असं झालं की मग नंतर सर्जरी झाली, एव्हरीथिंग वॉज गुड. आणि त्याचं धडचं पण जे सांगितलं होतं मला तर आंटी म्हणली हा त्याचं धड आधीपासून आणून पुढेच थोडं त्याचं बॉडीचं पोस्चर जरा वेगळं आहे म्हणजे ऍज अ इंडी डॉग. सो दिस ऑल हॅपेंड. देन सर्जरी झाली, ही वॉज ओके. अँड देन वेन आय कनेक्टेड विथ हिम आफ्टर 4 months ही टोल्ड मी की हे रिपेअर नाही होणार आहे, आय एम गोइंग टू लीव. सो डॉटर इन लॉला मे बी तिला गट आली होती की हा सर्वाइव्ह नाही करणार आहे. तिने माझ्याकडून जस्ट कन्फर्मेशन घेतलं की किती वेळ ह्याच्याकडे अजून मला सांग फक्त. सो आय सेड की मी असंच नाही सांगत, इफ यू आर रेडी टू लिसन तर मी सांगते. आणि मी सगळ्या क्लायंट्सला हेच बोलते, जर तुमचं ऐकण्याची इच्छा असेल, तुमची मनाची तयारी असेल तरच मी सांगते. बिकॉज कधी अॅनिमल असं सांगते की आम्ही अजून 4-5 दिवसांनी जाणार आहे असंही झालंय. सो डिपेंड करतं ते. अँड देन लेटर आय टोल्ड यू हॅव 4 months. एक्झॅक्टली आफ्टर 3.5-4 months नंतर आय गेट अ कॉल फ्रॉम आंटी. तो खूप सिव्हिअर झाला होता. शेवटी इतकं छान डॉग होतं दिसायला, आणि शेवटी फक्त असं स्केलेटन टाईप त्याचं राहिलं, स्किनी झाली होती फुल बॉडी त्याची, खूप खराब झालेली हेल्थ. आणि इट वॉज 1 day बिफोर ही पास्ड अवे. आंटी आस्क्ड मी टू डू अ फायनल कम्युनिकेशन होतं की त्याला काय हवंय का, काय राहिलंय का, काही इच्छा आहे का त्याची. त्यांना माहिती होतं जाणार आहे म्हणून, त्याला विचार म्हणजे फक्त एकदा यु नो बिकॉज ही. आणि तो फक्त श्वास घेत होता, खाणं पिणं सोडलं होतं, सगळं बंद होतं. आणि आंटीने तो मला डिस्टर्बिंग व्हिडिओ पाठवला. सो मी ऑलरेडी ब्लँक झाले होते की ह्याच्याशी काय बोलू असं. बट स्टील दॅट डॉग वॉज टॉकिंग सो एनर्जी वाईज, म्हणजे तो इतका खुशी बोलत होता. आणि मध्येच कम्युनिकेशन जेव्हा मला कॉल आला, बिकॉज तेव्हा मी लाईव्ह नव्हते करत, तेव्हा मी कम्युनिकेट करून मग कॉल करायचे आणि एक्सप्लेन करायचे. सो आंटी वॉज लाईक सलोनी डोळ्यातून पाणी येतंय, काय झालं का. सो आय सेड ऍक्च्युअली तो एक्सप्रेस करतो सगळ्यांसाठी जे मेसेजेस आहेत. सो आता त्याला काही हालचाल नाही करता येते. सो ऑल ही कॅन एक्सप्रेस इज थ्रू हिज आईज ओनली. सो इफ ही इज क्राईंग लेट हिम क्राय, इट्स ओके. आणि त्यानंतर मग नेक्स्ट डे सीन असं झाला की त्याला काहीतरी खूप सिव्हिअर झालं, म्हणजे खूप जास्त तो अनस्टेबल टाईप झाला. त्याला डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरनी ऑन द स्पॉट सांगितलं इदर यू हॅव टू पुट हिम डाऊन, यू हॅव टू मेक अ डिसिजन नाव, बिकॉज तुम्ही त्याला असं ठेवू नाही शकत जास्त, बिकॉज त्याची बॉडी पूर्ण बंद पडली आहे. सो यू हॅव टू पुट हिम डाऊन. तेव्हा सुद्धा आंटीनी मलाच कॉल केला आणि शी आस्क्ड मी सलोनी आता मी असं आहे, सिच्युएशन अशी आहे, जस्ट टेल मी व्हॉट टू डू बिकॉज वी हॅव टू टेक अ डिसिजन अँड वी कॅन नॉट वेट फॉर हिम टू सफर लाईक दिस, बिकॉज डॉक्टर म्हणले कम्प्लिटली बॉडी बंद पडली आहे. So then I said, okay, give me 5 to 2 minutes. Now I told you, na, कधी animals ready नसतात बोलण्यासाठी. So animals will never say no. But what happened in that case? I said, okay, fine, give me 5 minutes. I cut her call. I started talking to him. For no reason, मला माझी नोट्सची बुक आठवली जी मी बनवलेली. लाईक जेव्हा मी अॅनिमल कम्युनिकेशन प्रॅक्टिस करत होते तेव्हा मी नोट्स बनवून ठेवलेले की हे पॉईंट लक्षात ठेवायचे अॅनिमल सोबत गप्पा मारताना. सो ती बुक मी शोधायला, मला काय सुचलं काय माहिती, मी ती बुक शोधायला लागले आणि सम ऑर द अदर वे ते शोधता मला नॅचरली वर्ड आला डोक्यामध्ये. सो मी काही न करता मी कनेक्ट कॉल केला आंटीला की आंटी जस्ट 2 मिनिट्सच्या गोष्टी, 2 मिनिटाची गोष्ट ही. आंटी वॉन्ट्स टू गो नॅचरली, मी हॅलो पण नाही बोलले आणि आंटी म्हणली सलोनी ही जस्ट लेफ्ट. सो दॅट वॉज वेन ही वॉज लिव्हिंग हिज बॉडी अँड ही वॉन्टेड सम स्पेस
दॅट्स वाय ही डिस्ट्रॅक्टेड मी फॉर सम टाइम. सो आणि सोडल्या त्यांनी मला नॅचरली वर्ड पास करून मग त्यांनी बॉडी सोडली. आणि कॉलला काय आपण 1 सेकंड 2 सेकंड जातो तिकडे आपण फोन रिंग होऊस पर्यंत यु नो. सो दॅट हॅपेंड अँड देन आय वॉज लाईक ओके. आय केप्ट द कॉल अँड दॅट डे आय ब्लेम माय सेल्फ की बाबा ह्यानी मला का नाही सांगितलं, म्हणजे ह्यानी मला डिस्ट्रॅक्ट का केलं यु नो, असं मला फिलिंग आली. सो आंटी वॉज लाईक सलोनी आम्ही सगळे रिच्युअल्स करून घेतो, त्याच्यानंतर प्लीज नंतर संध्याकाळी जमलं तर कनेक्ट करते सोबत, तर विचार कसं होतं, म्हणजे त्याला वेळ देऊ थोडा आता पण जी फाईन वगैरे तसं. असे ओके फाईन. आणि पहिला प्रश्न मी हा विचारला त्याला की तू म्हणजे असं का केलं की मला मी बुक शोधायला गेले, आय एम सॉरी त्याला बोलले मी. त्यांनी मला तेव्हा दुसरी गोष्ट शिकवली की कधी कधी असं होऊ शकतं की आम्ही त्या ह्याच्यामध्ये नसू शकतो रिप्लाय देण्याच्या स्टेटमध्ये. दॅट्स वाय डिस्ट्रॅक्टेड यू. सो डोंट टेक अ ब्लेम ऑन युअर सेल्फ. इट वॉज माय वे टू डिस्ट्रॅक्ट यू की जस्ट आय नीडेड स्पेस टू लिव्ह माय. तो माझा डिसिजन आहे, सो डोंट वरी अबाउट इट. या येस येस. सो ही टॉट मी लॉट ऑफ थिंग्स इन दॅट. सो त्याच्यानंतर पण आम्ही कम्युनिकेशन सेशन्स केले, आता पण मागच्या वर्षी केलं. बट ना आता आंटी ठीक आहेत माझं, असं काही प्रॉब्लेम नाहीये. बट दिस केस वॉज व्हेरी स्पेशल टू मी. सो असं हेल्थ म्हणजे या एक्स्ट्रीम लेवलवरती अॅनिमल शेअर करू शकतात इन्फॉर्मेशन, यु नो, हाऊ देअर बॉडी इज वर्किंग, व्हॉट्स हॅपनिंग, ऑल ऑफ दॅट. मग आता तू जेव्हा एवढ्या लेवलला हे जातेस, म्हणजे दिस इज व्हेरी इमोशनल थिंग. राईट. की एका अॅनिमलशी तू कनेक्टेड होते, तुला स्वतः अॅनिमल आवडतात म्हणून तू कनेक्ट होऊ शकतेस. त्यावेळेस तू ह्या टाईपचे सिनेरिओज फेस करतेस, लाईक जसं आता तू त्याचं सांगितलं की ऑलमोस्ट तो गेला, तो त्याला नॅचरल जायचं होतं, सो ही डिस्ट्रॅक्टेड यू अँड देन ही लेफ्ट. आफ्टर दॅट ही टोल्ड यू की तुझी चूक नाहीये, डोंट वरी अबाउट दॅट. असं किंवा आधी जे ते प्लॅनचं एक्झाम्पल दिलं की त्यांनी कम्युनिकेट करून सांगितलं की फॅमिलीला सांग तुमची चूक नाहीये, ते घडलं, सो तुम्ही काही करू शकत नाही. हाऊ हार्ड इट इज टू लाईक तुझं म्हणजे स्वतःच तू वेगवेगळ्या केसेस हँडल करतेस. कारण तुझी आता समजा एक एनर्जी एका अॅनिमलमुळे तुझी स्वतःची एनर्जी डाऊन झाली, तू स्वतः इमोशनल झालेली आहेस, आणि नेक्स्ट लगेच तुला थोड्या वेळात दुसऱ्या एखाद्या अॅनिमलला कम्युनिकेट करायचंय आणि त्याला तुला तुझी हॅपी एनर्जी शोकेस करायची. सो तो बॅलन्स मग तू कसा, म्हणजे तो शिफ्ट कसा करतेस? यू हॅव टू बी डिटॅच्ड व्हेन यू टॉक विथ एनिमल्स. ओके. सो दिस इज नॉट पॉसिबल. इफ यू आर अटॅच विथ अन एनिमल, कम्युनिकेशन होत नाही. आणि ते एवढं फ्लेक्झिबली होत नाही जेव्हा तुम्ही एका अॅनिमलशी बोलता जसं तुम्ही डिटॅच आहात. म्हणजे इव्हेंच्युअली सो आय टेल यू हाऊ दिस हॅपन्स. आय अग्री की हे सगळं एकदम अॅनिमलसाठी प्रेम वगैरे असतं हे ते, पण ऍज यू टोल्ड मी कधी लोकांना जमत नाही बोलायला. ते यासाठी पण जमत नाही बिकॉज दे आर टू सेन्सिटिव्ह फॉर अॅनिमल्स. म्हणजे एखाद्या अॅनिमलला ऐकलं जरी, एवढे क्रुएल्टी केसेस होतात आता आजकाल, काही झालं रडायला लागणार ते, बिकॉज ते इमोशनली खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. दॅट इज अ ब्लॉकेज वेन यू कम्युनिकेट, बिकॉज यू आर युझिंग अ सबकॉन्शियस ब्रेन, यू आर नॉट युझिंग युअर फिलिंग्स इन दॅट टाइम. So if you get your emotional blockage in between, you're not going to be able to talk to the animal flexibly. So even if कितीही काही एक्स्ट्रीम केसेस असेल तरी मला त्या अॅनिमल सोबत डिटॅच राहूनच बोलायला लागेल, तरच ते घडतं, पॉसिबल होतं. दॅट्स वाय ते वाईट नाही वाटणार. ऑली सोबत मला वाईट वाटलं बिकॉज एकतर मला ते सरप्राइझिंग होतं, इट मेड मी रिअलाइज सो मेनी थिंग्स, आणि प्लस ही लेफ्ट इन अ वे बिकॉज मी त्याच्यासोबत बॉन्ड झाले होते कम्युनिकेट करून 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 करून. त्याला मी कधीच भेटले नाही, आय नेव्हर मेट हिम, बट त्याच्यासोबत कम्युनिकेट सारखं करून आमची बॉन्डिंग झाली होती. सो एक नॅचरल आहे आपल्याला आपले इमोशन्स बाहेर पडणार. बट इतर गोष्टी जसं की मी बोलते की एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि खूप एक्स्ट्रीम केसेस आहेत जे म्हणजे खूप जास्त असतात, ते मी कॅटचं सांगितलं वेन आय वॉज विथ द फॅमिली मेंबर्स अँड ऑल ऑफ दॅट. सो यू हॅव टू बी डिटॅच्ड, अँड इफ यू आर अटॅच विथ द अॅनिमल तुम्हाला कम्युनिकेशन मध्ये ब्लॉकेज येणार. सो दिस विल हॅपन विथ युअर ओन पेट. ओके. हॅपन्स विथ मी ऑल्सो. की माझे डॉग आजारी पडले तर मला कळत नाही की नक्की त्यांना काय होतं, बिकॉज माझी काळजी मला पुल करतेय. ऍज अ पेट पॅरेंट आय एम वरीड फॉर हिम. आणि पेट पेरेंट्स कसे असतात ना की आपण डायरेक्टली डेथ एक्स्ट्रीम केसेस विचार करतो की अॅनिमल गेला तर काय होणार. सो जरी थोडं काय झालं तरी आपण टेन्शन घेतो. अँड इव्हन इफ द अॅनिमल्स टेल की नाही ठीक आहे, तरी ते पेट पेरेंट वाला जे माइंड आहे ना, दॅट वोंट लेट यू रेस्ट. That is why being detached is very important. So malahi problems येतात when it's my own pet. Sometimes I'm not able to understand what they're trying to tell. Even if मी कितीही अॅनिमल सोबत गप्पा मारल्या ना, तरी ज्या अॅनिमल सोबत आपण अटॅच्ड आहोत त्यांच्याशी बोलताना थोडंफार आपल्याला होऊ शकतं असं कळत नाहीये. बिकॉज आपलं मन आपल्या वेगळ्या गोष्टी सांगतं आणि आपण आपलं वेगळं कम्युनिकेट करतो. सो दिस कुड बी वन थिंग. सो यू हॅव टू बी डिटॅच, अदरवाईज. आणि दॅट्स व्हॉट अॅनिमल टीच. म्हणजे मी पण आधी खूप सेन्सिटिव्ह होते इमोशनली. रोडवरती ऍक्सिडेंट बघितला, कुठल्या डॉगचं असं पडलेलं बघितलं, मी आय यूज टू गेट डिस्टर्ब म्हणजे कम्प्लिटली. बट अॅनिमल्स हॅव ओनली टॉट मी हाऊ टू बिकम डिटॅच्ड. सो ही प्रॅक्टिस नॉट ओनली गोज विथ अॅनिमल्स नाव,
आता कुठली गोष्ट जरी कुठली नवीन फ्रेंड्स बनले किंवा नवीन पर्सन असेल किंवा काहीही असेल तेव्हा इव्हन द मटेरियलिस्टिक थिंग्स ना ज्यासोबत आपलं अटॅचमेंट असतं. जसं आपल्याला आपली फोन्स खूप आवडतात, आपल्याला लॅपटॉप खूप प्रिय असतो, खूप गोष्टी असतात, आपण कनेक्टेड असतो. सो प्रॅक्टिस करता करता मला हे कळलं की आपली बाउंड्रीज काय आहेत. सो दिस इज हाऊ यू हॅव टू बी डिटॅच वेन यू टॉक विथ ॲनिमल्स. म्हणून ते मग ते बॉदरेशन येत नाही, इमोशनल बर्डन येत नाही किंवा ॲज यू सेड तुझा क्वेश्चन असा होता की हाऊ डू आय डील विथ इट. सो बट इट इज नॉट हॅव टू बी लाईक व्हेरी सिरियस. यू हॅव टू बी डिटॅच. म्हणजे ते आपल्यावर येणार नाही. वी वोंट बी ड्रेन एनर्जी होते तेव्हा जेव्हा ॲनिमल कधी खूपच लो एनर्जी असेल किंवा ॲनिमल्स हॅव पास्ड अवे. इट ऑक्युपाईज मोर ऑफ एनर्जी. बट कधी कम्युनिकेशन्स गिव्ह मी लॉट्स ऑफ एनर्जी ओनली. म्हणजे कम्युनिकेट केल्यानंतर खूप छान वाटतं. सो इट्स अ प्रॅक्टिस इन इट सेल्फ. सो यू हॅव टू बी डिटॅच, नॉट टू टेक इट बिकॉज यू कॅन नॉट पास अ मेसेज विदाउट कीपिंग दॅट अटॅच्ड फिलिंग विथ द ॲनिमल. माझं काम आहे कम्युनिकेटर बनणं. सो मी कम्युनिकेट करायचं काम करणार. आय वोंट फील द सेम वे अँड आय वोंट मेक द थिंग्स मोर कॉम्प्लिकेटेड. सो आपण जसं बघतो लाईक मेनली हॉरर मुव्हीज वगैरे मध्ये बघतो तसं लाईक ॲनिमल्स गेल्यानंतर ती त्यांच्याशी कनेक्टेड होता येतात किंवा ते त्याच फॉर्म मध्ये जसं डॉग्स पर्पज मूवी मध्ये होता की त्याचे त्या डॉगच्या मल्टिपल लाईफ दाखवल्या होत्या तसं किंवा वेगळ्या लाईक तो त्यांचा पर्टिक्युलर सोल वेगळ्या एखाद्या ॲनिमल मध्ये परत रिटर्न येतो असं काही खरंच घडतं का? येस. सो दिस इज कॉल्ड एज रिइन्कार्नेशन व्हॉट वी टॉक. So this can be possible with humans also and with animals also. Okay. So असं होऊ शकतं की animals can come back as humans and humans can come back as animals. Okay. Or animals can come back as animals and humans can come back as humans again. So as I told you, the energy कुठे जात नाही, it does not get destroyed. Right? So you have to, it is a transitioning process. Because energy कुठे जात नाही आणि once you leave a body, you are going to be into a spiritual form. आणि वेन द राईट टाइम इज देअर ना जेव्हा तुमचा नेक्स्ट पर्पज सर्व करायचा असेल तेव्हा तुम्ही वेगळ्या बॉडीमध्ये जाऊन तुम्ही ते पर्पज सॉल्व्ह करता. ओके. सो आज जर मी आता ह्युमन असेल पण मे बी मी लास्ट लाईफ मध्ये डॉग असू शकते पण मी ह्युमन तेव्हाच झालीये जेव्हा गरज आहे, जेव्हा इट्स अ राईट टाइम. माय सोल इज लर्निंग समथिंग इन एव्हरी फॉर्म. सो दिस इज ट्रू अँड आय हॅव हॅड केसेस जिथे फॉर एक्झाम्पल एक कपल होतं ज्यांशी मी बोलले आणि तो जो डॉग होता वेन आय कम्युनिकेटेड द डॉग क्लिअरली टोल्ड मी दॅट आय एम म्हणजे असं फॅमिली होती पूर्ण. असं त्या मुलीने कनेक्ट केलं सो तिने मला त्याच्यासोबत सिबलिंग रिलेशनशिप दाखवलं. अँड मोस्ट ऑफ द केसमध्ये असं होतं की इफ पेरेंट्स हॅव हॅड मिसकॅरेजेस, अबॉर्शन्स और ते कधी और ते गेलं असेल म्हणजे ते बाळ गेलं असेल किंवा ते पर्सन गेलं असेल अचानक, ॲनिमल्स कॅन कम बॅक इन दॅट फॉर्म. सो आय हॅड अ केस वेअर देअर वॉज अ कपल आणि त्यांच्याकडे डॉग होतं आणि त्या डॉगने मला लगेच सांगितलं की हिचं मिसकॅरेज झालं होतं अँड आय वॉज नॉट एबल टू कम इन द ह्युमन फॉर्म. काही गोष्टी ह्युमन फॉर्म मध्ये येऊन नाही कम्प्लीट करू शकले असतो मी, म्हणून मी आता ॲनिमल फॉर्म मध्ये आलोय. आणि त्यांना तेव्हा कळालं की इट वॉज द सेम बेबी हू शी हॅड मिसकॅरेज. सेकंड केसेस होती की माझ्याच क्लासमध्ये एक मुलगी आहे, तिची कॅट 12 वर्षाची आता. ठीक आहे. आणि आम्ही क्लास चालू होता आमचा आणि वर्कशॉप चालू होतं, फर्स्ट बेसिक वर्कशॉप. सो जे बेसिक मधून त्यांनी मग ऍडव्हान्स मध्ये आले होते लोक आणि त्याच बॅच मधून 3 लोक ना कॉमन मध्ये होते अशी, म्हणजे त्यांचं चांगलं बॉन्डिंग झालं होतं. सो वी वर कम्युनिकेटिंग आणि शेवटी ना कम्युनिकेशनच्या वेळेस दॅट कॅट वॉज लाईक टेलिंग समथिंग आणि त्या मुलीला, शी वॉज नॉन महाराष्ट्रीयन, तिला तो आजी वर्ड आला, आजी वर्ड आला काहीतरी. आणि पण तिला कसं होतं बेसिक वर्कशॉप असल्यामुळे शी डज नॉट नो द कन्सेप्ट ऑफ रिइन्कार्नेशन. सो तिला ते एक्सप्रेस नाही करता आलं. आणि त्यावेळेस मी वर्कशॉप नंतर आय यूज टू गिव्ह अ मेसेज फ्रॉम युअर पेट. सो जेव्हा मी त्या कॅटसोबत कनेक्ट केला आफ्टर द वर्कशॉप त्या मुलीच्या, शी टोल्ड मी अरे तिला सांग मी तिची आजी आहे. आणि इतकं हसलो आम्ही. अँड व्हेन आय टोल्ड दॅट गर्ल शी वॉज सो सरप्राइज्ड. म्हणजे आता नाही कळते, 12 वर्षानंतर कळते की ती आजीच आहे. आणि आजीला तिला बघता नव्हतं आलं. ओके. बट शी वॉन्टेड टू स्पेंड सम टाइम विथ हिम और हर, म्हणजे आणि बघताही नसेल आलं किंवा त्याच्यावर टाइम भेटला नसेल सोबत. आणि ती लिटरली तशीच आजी सारखीच बॉसी होती. म्हणजे तिची यू हॅव टू सी दॅट कॅट. लिटरली आम्ही क्लास आलो असताना तिला असं हे केलं होतं मध्ये, तिसरं गप बस किंवा लॅपटॉपला असं मध्ये येऊन तिने असं बसली लॅपटॉपवरती, मी पण ऐकणार काय चाललंय. सो दॅट वॉज अबाउट इट. आणि खूप सरप्राइजिंग होतं आमच्यासाठी की त्या मुलीनी नंतर त्या कॅटनी सांगितलं की मी तिची आजी गेलेली. आणि it happens this way. So anything is possible. So yes, reincarnation happens. I do believe in it. And Great. People who have experienced also. So ते तुला पास्ट लाईफ बद्दल त्यांच्या सांगू शकतात? असं नाहीये. सो इफ तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे तरच. ओके. म्हणजे ते काय सांगणार तुम्ही की तुमचे काय रिलेशन होतं
किंवा तुमच्यामध्ये काय बॉन्डिंग होतं बस. जर ते तुमच्या फॅमिलीतलं असेल तर, अदरवाईज नो. इफ द फॉर्म वॉज नॉट रिलेटेड टू यू or if the next form is not going to be regarding you, then you don't have any rights to ask the animal in detail. ओके. Because तो त्या सोलचा वेगळा मग आहे पर्पज. बरोबर. असं आता हे झालं पास्ट मधून आलेले. आता असंही होतं की गेल्यानंतर पण आता मी विचारू शकते ना परत तुम्ही येणार का ह्यांच्याकडे. सो इन दॅट केस ऑल्सो समटाइम्स एनिमल्स टेल यू की नेक्स्ट फॉर्म मध्ये ते या फॉर्म मध्ये येतील किंवा मग नसतील आणि आता मध्ये नाही सांगणार की त्यांचं नेक्स्ट पर्पज काय असेल किंवा काय असेल. आणि इफ द एनिमल सेज नो आम्ही परत नाही येणार, देन यू डोंट हॅव टू आस्क की मग कुठे जाणार. बिकॉज देन दॅट्स नॉट युअर जॉब. आपल्याशी रिलेटेड असेल तरच, नाहीतर यू डोंट हॅव टू इंटरफिअर अ लॉट. आता रिसर्च करताना लाईक काही इंटरव्ह्यूज बघितले होते किंवा बाकीच्या काही गोष्टी बघितल्या होत्या, त्यात असं होतं की जर तुम्ही गाडी चालवताय, गाडी चालवताना तुम्ही स्ट्रीट डॉग्स किंवा बाकीचे जे काही एनिमल्स आहेत त्यांना तुम्ही कनेक्ट होता, डिस्कनेक्ट होता. आता तू तर दोन्ही करते, तू प्लांट कम्युनिकेशनही करते आणि तू अॅनिमल कम्युनिकेशनही करते. मग असं स्विच ऑन ऑफ व्हावं लागतं का? ओके. सो कसं असतं ना की आता फॉर एक्झाम्पल हे होतं सगळ्यांसोबत होतं की आफ्टर अ पॉइंट असं वाटतं की स्वतःहून अॅनिमल्स आपल्याशी बोलायला लागले. इट्स व्हेरी नॅचरल. वन्स यू आर यूज टू कम्युनिकेटिंग यू विल फील लाईक अॅनिमल्स आर टॉकिंग टू यू बाय देमसेल्व्स. ओके. आणि असं नाहीये की यु नो की तुम्ही त्यावेळेत अवेलेबल असतात असं नाहीये. सो याला आपण काय म्हणतो की यू कॅन फर्स्ट ऑफ ऑल ह्या गोष्टीला तर मी तुम्हाला जर वेळ नसेल तर आय टेल यू टू टेल दी अॅनिमल, रिप्लाय बॅक सेइंग दॅट यू आर नॉट अवेलेबल टू टॉक राईट. एक्नॉलेज करा, त्यांना सांगा तुम्ही बिझी आहात अँड देन यू कॅन सिम्पली कट द कम्युनिकेशन. यू कॅन से बाय बाय एक रिस्पेक्ट म्हणून आणि यू कॅन टेल देम की आपण थोड्या वेळाने बोलू. जसं आपण नॉर्मली कॉलवर बोलणार कोणाला तसंच आपण बोलू शकतो. सो असं नाहीये की कम्प्लिटली आपण त्या गोष्टीमध्ये असं काही एकदम मॅजिकली जाऊन परत रिटर्न येतोय. इट्स व्हेरी नॅचरल. सो असं झालं होतं माझ्यासोबत की देर वॉज अन ॲनिमल ज्यांनी कनेक्ट करायचं ट्राय केलं होतं आणि आय वॉज ऑलरेडी कम्युनिकेटिंग विथ सम अदर ॲनिमल. ओके. आणि आय टेल यू व्हॉट हॅपन्ड. ॲनिमल वर्ड पास्ट अवे, त्याच्याशी मी कनेक्ट करत होतो. फॉर एक्झाम्पल माझं तर सेशन चालू होतं, त्याच वेळेस देअर वॉज दिस डॉग कॉल्ड ग्रे आणि तो पण आजारी होता 4 दिवसापासून आणि तो सडनली मला कनेक्ट व्हायला लागला. कम्युनिकेशन झालं वगैरे. 4 दिवस त्यांनी काही खाल्लं नव्हतं. त्यांनी मला सांगितलं मला दही पाहिजे, मग त्यांनी दही दिलं, त्यांनी दही खाल्लेलं त्यांनी. मग नंतर तो बरा झाला होता आणि आउट ऑफ नोवेअर तो मला क्लिक झाला वेन आय वॉज कम्युनिकेटिंग विथ दिस ॲनिमल. सो दिस कॅन ऑल्सो हॅपन की आपण एक कम्युनिकेशन करतोय. आता आपण त्या स्टेटमध्ये असल्यामुळे कुणी पण असं कॉन्फरन्स बिझी लागल्यासारखा कॉल आपल्याला मध्ये कॉल करू शकतो. बरोबर. राईट. सो देन दिस डॉग पॉप्ड अप आणि मी त्याला इग्नोर केलं आणि बिकॉज मी ऑफकोर्स मी ह्याच्यामध्ये एंगेज सो आय हॅव टू इग्नोर. आणि तेव्हा पण मी खूप नवीन चाललेलं. सो आय टेल यू नो व्हॉट दिस डॉग टॉट मी. इग्नोर केलं वगैरे झालं आणि मी डोक्याचं निघून गेलं बिकॉज यू डोंट रिमेंबर द थिंग्स यू हॅव कम्युनिकेटेड सबकॉन्शियसली. आज पण जर मी केस करते तर मला नाही, मी त्यांना विचारते तुम्हाला मी काय सांगितलं होतं, असं होतं माझं. दॅट्स वाय आय आस्क्ड यू टू राईट इट डाऊन. म्हणजे आता तेवढी गरज नाही पडत बट स्टार्टिंग मध्ये यू हॅव टू राईट डाऊन द कम्युनिकेशन असं. सो देन आय इग्नोर. कम्युनिकेशन झालं आणि मग मला काय फील झालं ना की मे बी ह्याचं स्टेटस वगैरे बघितल्यामुळे बिकॉज त्यांनी जस्ट स्टेटस टाकलं होतं नवीन तो बरा झाला होता वगैरे, त्याच्यामुळे मला तो दिसला असेल, डोक्यात आला असेल म्हणजे असाच. आफ्टर 4 जेव्हा तो मला क्लिक झाला तर 2 तासानंतर मला कॉल येतोय त्या फीडरचा आणि ती मला सांगते की सलोनी ग्रे पास्ट अवे. आणि मी म्हणलं हे कसं काय झालं. ती म्हणली काही मला काहीच कळत नाही, ती बोलतो सोबत. म्हणलं हे कधी झालं. तिने बरोबर मला तो टाइम सांगितला जेव्हा त्याने मला पॉपअप केलं होतं. 2 आणि बघ तो पण ॲनिमल, इट वॉज पास्ट अवे ॲनिमल. सो मी त्या फ्रिक्वेन्सी मध्ये होते की मी एका मी स्पिरिट सोबत नॉन फिजिकल ॲनिमल सोबत बोलतो आणि त्यांनी बरोबर त्याच वेळेस चान्स साधून ते मला पोक केलं. बिकॉज तेव्हा माझ्यामध्ये तेवढी प्रॅक्टिस नव्हती. मी तेव्हा प्रॅक्टिस मध्ये नव्हते की मी इमिजिएट कम्युनिकेशन एक्सेप्ट करेन. सो ही फाउंड अ वे ऑफ कनेक्टिंग विथ मी, असं झालं. आता नंतर नॅचरली झाले पण देन मला इतकं गिल्टी फील झालं. सो आय कनेक्टेड विथ दॅट ॲनिमल अँड देन ही टोल्ड मी की नाही मला फक्त सांगायचं होतं की मी बॉडी सोडतोय, मला हार्ट स्ट्रोक आला. अँड देन आय वॉज लाईक अरे यार ठीक आहे बट असं तसं. ही लाईक नाही काही प्रॉब्लेम नाही, फक्त नेक्स्ट टाइम असं कुठल्या ॲनिमल इग्नोर करू नको, जसं तू मला केलं ना तसं करू नको. देर कुड बी एन इमर्जन्सी. आय सेड ओके फाईन. सो इट वॉज फन ऑल्सो बट येस इट्स ओके. लाईक मे बी त्याची बॉडी पण त्याला स्ट्रोक येणारच होता म्हणून आधीपासून थोडा तो डिटोरिएट झाला होता. आणि आता हे जे आता आपलं सणवार चालू झालेलेच आहेत ऑलरेडी. मग दिवाळीत फटाके असतात, क्रिसमस आहे, न्यू इयर आहे, म्हणजे आपल्याला दिसतं ते भेदरलेले असतात, घाबरलेले असतात, खूप जास्त दिसतं. पण म्हणजे एनिमल बद्दल ठीक आहे, बरंच बोललं पण जातं याबद्दल. पण मी झाडांबद्दल विचारेन तुला की जसं अवतारमध्ये दाखवलं की ते कनेक्टेड असतात एकमेकांना. आणि बऱ्याच वेळा होतं की एक बगीचा आहे छोटासा, त्यात एक मोठं जुनं झाड आहे, ते जुनं झाड पाडलं गेलं किंवा ते स्वतः ते त्याचं वय संपून एज संपून तो पडलं ते स्वतः.
किंवा वादळ वाऱ्याने पडलं तर आजूबाजूचेही छोटे मोठे रोपटे झाडं सुकायला लागतात राईट किंवा तेही पडायला लागतात. ह्या ज्या गोष्टी घडतात, ओके मग म्हणजे याचं कनेक्शन काय आहे नेमकं कसं तुझ्या आहे, राईट. हिशोबाने? सो आय टेल यू फर्स्ट ऑफ ऑल, त्या दिवाळीचा किंवा तो जो त्रास आहे तो ह्यांना पण होतो का? तर ऑफकोर्स होतो, बिकॉज त्यांच्यामध्ये जीव आहे, त्यांनाही त्रास होणार. जस्ट द डिफरन्स इज की त्यांना ते फिजिकली अफेक्ट करतं. अॅनिमल्सला पण फिजिकली करतं, पण त्यांना आवाजाचा प्रॉब्लेम होतो किंवा काही काही अॅनिमल्सला हार्ट अटॅक येऊन पण ते जातात बिकॉज ऑफ द लाऊड नॉईज, यु नो. तसंच प्लांट्सला सुद्धा हेल्थ वाईज, बिकॉज दे रिलीज ऑक्सिजन आणि त्यांना पूर्ण सगळं यु नो अदर केमिकल्स आर कमिंग टू देम, सो त्यांना त्रास होतोच जनरलमध्ये. बट अपार्ट फ्रॉम दिस, इफ आता फॉर एक्झाम्पल एखादं झाड कापतात आणि जसं यू टॉक्ड अबाउट द मूवी ऑल्सो, आणि हे एक सायंटिफिक वर्किंग आहे ऑफ नेचर, की जे कुठले फॉर एक्झाम्पल एक रेडियस आहे, त्या रेडियसमध्ये काही ट्रीज आपण लावलेत, ठीक आहे, तर हाऊ आर दे कनेक्टेड टू इच अदर? दॅट इज वाय आर इंटरनल नोड्स. खाली नोड्स असतात, जसं ते एकमेकांना इन्फॉर्मेशन पास करतात त्या नोड्स. सो ती पण टेलिपॅथीच असते, बट ते कधी कधी लिटरली एकमेकांना केमिकल्स पण पास करू शकतात. पाणी कमी पडते, पाणी पण पास करू शकतात. दिस इज अ सायंटिफिक कन्सेप्ट. नाउ व्हॉट हॅपन्स इफ दिस ट्री इज गेटिंग कट? तो ट्री त्या सगळ्या रेडियस मधल्या ट्रीजला वॉर्न करणार. मग हे बाकीचे ट्री काय करणार? स्वतःला किडे लावून घेणार, स्वतःला यु नो ते डिंक वगैरे ऍक्टिव्हेट होतो, सो दॅट दे डोंट गेट यु नो दॅट हार्म. अँड इफ देयर इज अ अटॅक, ठीक आहे, हा आता ह्युमन अटॅक झाला, और देर कुड बी दिस थिंग की आता इन्सेक्ट अटॅक झाला त्याच्यावर, तर पण इन्फॉर्मेशन पास करून सांगणार की अरे इन्सेक्ट अटॅक होतोय, तर तुम्ही स्वतःला थोडं सावध करून घ्या. सो अदर ट्रीज विल गेट यु नो दिस, असं ते एकदम सेफ राहतील की चला आता ह्याला इन्सेक्ट अटॅक. आता कसं असतं ना, प्रत्येक रेडियस मध्ये एक मदर ट्री असतं, जो सगळ्यात जुना ट्री असतो ना, त्याला मदर ट्रीचा अथॉरिटी दिलेली असते. ओके, आता त्या मदर ट्रीला जर काही झालं तर द नेक्स्ट ट्री विच इज रिस्पॉन्सिबल, देन ही टेक्स द रिस्पॉन्सिबिलिटी. सो नेचरचं वर्किंग असंच आहे, आणि हे खरं आहे. You know, they are literally connected to each other. They can pass information through internal nodes, which are underground. त्यांच्या रूट्स मधून ते करू शकतात पास. दॅट्स ट्रू. सो ते एकमेकांना वॉर्न करू शकतात, ते एकमेकांना शेअर करू शकतात गोष्टी, आणि यू विल सी की एकाला काही झालं दुसऱ्यांना सगळ्यांना पण अफेक्ट होतं, बिकॉज कधी कधी ते टायमिंग त्यांना ते मागे पुढे होऊ शकतो की ते इन्फॉर्मेशन यु नो मिसकम्युनिकेशन, ऑल ऑफ दॅट इट्स व्हेरी नॅचरल. सो ते पण खूप कनेक्टेड असेल. कारण असं बऱ्याच वेळा बघतो की लाईक टेकडीवरचे असे 4-5 झाडं तोडलेत आणि त्यानंतर असं महिन्याभराने गेलं की सगळं सुकलेलंच असतं जवळपास. झाडं पाडलेले नसतात, पण ते सुकून जातात. दे ऑल्सो हॅव एन इमोशनल कनेक्शन विथ इच अदर, सो ते पण एक असतं, ते मॅटर करते फॅक्टर. राईट, दॅट्स ट्रू. करेक्ट. ओके, सो आपण आता पॉडकास्टच्या एंडकडे येतोच आहे. सो इन केस समजा आता मी आहे, मला टोटली काहीच माहित नव्हतं याबद्दल, हळूहळू आता तुझ्याशी बोलताना बऱ्याच गोष्टी त्यातल्या कळाल्या. सो आता जर मी इंटरेस्टेड आहे, मला जर हे शिकायचंय किंवा मला हे समजून घ्यायचंय अजून डेप्थ मध्ये, तर तू स्वतः इथे क्लासेस कंडक्ट करते, तू शिकवतेस. सो तुझा असं काही स्पेसिफिक क्रायटेरिया आहे का शिकवण्याचा, किंवा जर मला ते शिकायचं असेल तर फर्स्ट थिंग अशा कोणत्या आहेत की ज्या मी आधी माझ्या स्वतःमध्ये समजून घेणं गरजेचं आहे? ओके, फर्स्ट ऑफ ऑल यू शुड बी विलिंग टू प्रॅक्टिस. ओके, बाकी काही नाही, मी काही एक्सपेक्ट नाही करत, बिकॉज वेन पीपल कम टू मी दे कम विथ अन एक्सपेक्टेशन की मी सांगेल कसं करायचं. ऑफकोर्स ते कामही करून देते की तुम्हाला मी सांगेल हाऊ यू डू, यू हॅव टू डू इट, बट करायचं किती प्रॅक्टिस करायची तुमच्या हातात असतं. सो वेन एव्हर एनीबडी जॉईनिंग माय वर्कशॉप, सो आय टेक वर्कशॉप्स ऑन वीकेंड्स मोस्टली, आणि लिमिटेड लोक ठेवते मी, बिकॉज खूप लोक असतात की प्रत्येकाचे वेगळे माइंड्स असतात, प्रत्येकाचे वेगळे डाऊट्स असतात. सो अँड आय हॅव अ लिमिटेड टाइम. सो आणि कसं होतं की फर्स्ट सेशन मध्ये आय डोंट इमिजिएटली आस्क यू टू कम्युनिकेट. काही गोष्टी असतात आधी आय ट्राय टू मेक यू अवेअर, आणि समथिंग यू हॅव टू अनलर्न ऑल्सो. ज्या गोष्टी आपण शिकत आलोय ना, काही बिलीव्स असतात आपले, ते तोडायचे असतात आधी आपल्याला, की आपल्याला असं वाटतं की हे पॉसिबल नाहीये, ते पॉसिबल नाहीये. सो वी हॅव टू अनलर्न अ फ्यू थिंग्स मोर दॅन लर्निंग ॲनिमल कम्युनिकेशन. And then later, when you start communicating, that's what I'm going to help you with. But communicate. आता असं होतं की लोक अटेंड करतात वर्कशॉप. आता मी लाईव्ह शिकवतेय, लाईव्ह मध्ये प्रॅक्टिस करते, तुम्ही करताय, पण मी जर तुम्हाला होमवर्क देते, सो इट्स फॉर सम रिझन ना, बिकॉज नेक्स्ट लेक्चर इज बेस्ड ऑन द प्रिव्हियस लेक्चर. बट जर तो नाही केला, तुमची लिंक तुटणार, आणि देन यू नॉट एबल टू अंडरस्टँड व्हॉट आय वॉज ट्राइंग टू टेल यू. सो यू आर सपोज टू ओनली प्रॅक्टिस. अँड कसं होतं की कितीही तुम्ही कुठलाही ॲनिमल कम्युनिकेशन कोर्स केला, खूप कम्युनिकेटर्स तुम्ही कोर्स करा, तुम्ही काही करा, बट ते सेल्फ प्रॅक्टिसनीच होतं. यू हॅव टू पुट युअर एनर्जी अँड एफर्ट्स, बिकॉज अंटिल यू डू नॉट एक्सपिरियन्स इट, यू आर नॉट गोइंग टू लर्न न्यू थिंग्स. सो यू कॅन लर्न फ्रॉम समबडी हाऊ टू कम्युनिकेट, बट यू नॉट लर्न हाऊ टू अंडरस्टँड दी ॲनिमल वेगळ्या वेज मध्ये. सो दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ज्यावेळेस मग तू त्यांना एक सर्टिफिकेशन करते किंवा सर्टिफिकेट देते त्यांना, सो तू कसं ठरवतेस की लाईक याला आता
सर्टिफिकेट देऊ शकतो आपण. सो कसं असतं की जो सर्टिफाईड कोर्स आहे माझा तो काही कमी दिवसांचा नाही. आय हॅव केप्ट इट फॉर 1 month. ओके. सो इट्स फॉर 4 weeks. आणि वीकमधून 3दा होतो. सो कसं होतं स्टार्टिंगला जरी 2 आठवडे जरी म्हणाला अनस्टेबल असेल तो पर्सन तरी तो तिसऱ्या आठवड्यामध्ये त्याला कळायला लागतं की काय चाललंय. आणि मी 4 weeks किंवा 5 weeks यासाठी ठेवलंय. असंही नाही की मी लगेच 4 weeks मध्ये संपवून टाकेल. डिपेंड करतं कोण कसं कॅच करतंय. अच्छा. सो आफ्टर दॅट व्हॉट हॅपन्स इज दॅट इफ द पर्सन इज कॅचिंग वेल अँड एव्हरीथिंग इज गोइंग वेल अँड इफ दे स्टील हॅव एनी डाउट्स तर शेवटच्या लेक्चर पर्यंत मी त्यांना विचारत असते. आणि एका पॉईंटनंतर पर्सनला स्वतः कळते की आपण कम्युनिकेट करतोय. बरोबर. सो ऍडव्हान्स बॅच मध्ये मी सर्टिफिकेशन देतेच. बट ऑफकोर्स आय सी लाईक व्हॉट इज द वे युअर कम्युनिकेटिंग बिकॉज इट्स ऑन माय रिस्पॉन्सिबिलिटी. तुम्ही जाऊन उद्या यू कॅन नॉट जस्ट गो अँड प्ले विथ समवन्स फीलिंग्स लाईक दॅट when it comes to animals. So the certified course is for 1 month. The basic workshop is for 3 days. Basic workshop मध्ये सर्टिफिकेशन देऊन काही नसतं बिकॉज तुम्ही पूर्ण गोष्टीचा बद्दल अवेअर नसता अबाउट द कन्सेप्ट अँड नॉलेज. सो ऍज आय टोल्ड यू काही शिकायची गरज नाहीये पण तुम्हाला माहिती असलं पाहिजे की अॅनिमलचं परसेप्शन कसं आहे या गोष्टीवर. सो दॅट इज वन थिंग. आणि देन सर्टिफिकेशन हॅपन्स आफ्टर 4 weeks. सो तोपर्यंत यू ऑफकोर्स यू गेट इन टू इट बिकॉज यू हॅव दिस इन नॅचरली. सो सगळ्यांना जमतच. त्याच्यामुळे मी डाऊट नाही करत की तुला येणार नाही बिकॉज ते येतच. तुम्ही किती काय केलं तरी मला नॅचरली येतं. फक्त तुम्ही रेकग्नाइज कसं करायचं, तुम्ही किती एफर्ट्स टाकताय, तुम्ही कसं स्वतःला हेल्प करताय समजून घ्यायला, दॅट इज मोर इम्पॉर्टंट. सो ऍक्च्युली ज्यावेळेस आम्ही डिस्कस करत होतो जेव्हा पहिल्यांदा माझ्या समोर हा टॉपिक पॉपअप झाला आमच्याशी स्टुडिओमध्ये गप्पा मारताना वगैरे, त्यावेळेस स्टार्टिंगला माझा बिलीफ नव्हता म्हणजे असं प्रॉपर बिलीफ नव्हता. कारण मी मायथॉलॉजी मधल्या बऱ्याचशा गोष्टी वाचतो, त्यामध्ये माझा विश्वास आहे. सो मी त्याच्यावर ट्रस्ट ठेवू शकलो की हे असेल बिकॉज आय नो की हे आहे. बट तो जो म्हणतो ना की आत्ताच्या याच्यामध्ये खरंच कोणीतरी कम्युनिकेट करून हे करतं. द वे यू टोल्ड मी द एक्झाम्पल्स अँड ऑल इट रिअली लाईक काही गोष्टी खूप इमोशनली होत्या. आणि दिस इज प्रॉब्लेम विथ एव्हरीबडी. प्रॉब्लेम नाही, दिस इज अ ह्युमन ब्रेन. सगळ्यांना काही गोष्टीमध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह दिसतात. बट दॅट्स वाय आय टेक फीडबॅक्स. आय ट्राय टू पोस्ट इट आउट सो दॅट पीपल अंडरस्टँड की बाबा लोकांना असे एक्सपिरियन्सेस आलेत. एक्झॅक्टली. आणि कधी कधी असंही झालं माझ्यासोबत की खूप लकीली खूप कमी वेळा झालाय पण लोकांनी मिसकम्युनिकेट पण केलंय की काही न समजता काही वेगळं समजून मग दे हॅव थिंक की मिसिंग केस आताच रिसेंटली मागे झालं होतं. सो दॅट आय एम टेलिंग दॅट गाय आय एम नॉट गोइंग टू फाइंड द पेट फॉर यू. बट देन ही वॉज लाईक नाही तुम्ही शोधून दिला नाही, तुमचं माझी कॅट हरवली. सो असंही होतं. सो तुम्हाला कन्सेप्ट माहिती असणं, सो कधी काही एक्सपिरियन्स करायच्या आधी तुम्ही कन्सेप्ट जाणून घ्या मग तुम्ही एक्सपिरियन्स करा. मी एवढं सांगेल ऑडियन्सला बिकॉज अँड आय नो पीपल आर व्हेरी मच अवेअर अबाउट दिस राईट नाव. आता हळूहळू अवेअर होत चालले. बट तरी पण आपल्याला वाटतं की अॅनिमल कम्युनिकेशन म्हणजे आपण काहीतरी घडवून आणू, काहीतरी चेंज करू अॅनिमल्स मध्ये. बट तसं नसतं. इट्स अबाउट अंडरस्टँडिंग द फिलिंग्स ऑफ द अॅनिमल. ओके. सो थँक्यू सो मच सलोनी, तू आलीस आणि आपण बऱ्यापैकी डिटेलमध्ये हे डिस्कशन केलंय. देन बघूयात आपण अजूनही काही यावर डिटेलमध्ये नेक्स्ट टाइम अजून डिस्कशन करूया. सो थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. आय होप तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल. प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.